हॅलो लर्नर्स, फ्लुइड मेकॅनिक्स अँड मशिनरीच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये मी माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. फ्लुइड मेकॅनिक्स अँड मशिनरी किंवा टर्बो मशिनरी या सब्जेक्टच्या अंडर डिप्लोमासाठी फ्लुइड मेकॅनिक्स अँड मशिनरी याच्या अंडर 5वं युनिट हायड्रॉलिक टर्बाइन्स नावाचं 5वं युनिट आहे. आणि बाकी युनिव्हर्सिटीज आहेत त्यांना टर्बो मशिनरी किंवा फ्लुइड मशिनरी या किंवा हायड्रॉलिक मशिनरी या सब्जेक्टच्या अंडर हायड्रॉलिक टर्बाइन्स हे एक खूप महत्त्वाचं युनिट मेकॅनिकल इंजिनिअरिंग स्टुडंटसाठी आणि सिव्हिल इंजिनिअरिंग स्टुडंटसाठी तर खूपच महत्त्वाचं हे युनिट आहे. हायड्रॉलिक टर्बाइन्स आपण या संपूर्ण व्हिडिओ लेक्चरमध्ये बघणार आहे. हे व्हिडिओ लेक्चर कदाचित जास्त लांबीचं होणार आहे. जास्त वेळ या व्हिडिओ लेक्चरला कदाचित लागेल, पण या व्हिडिओ लेक्चरमधून तुम्हाला हायड्रॉलिक टर्बाइन्सविषयी संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. ते तुम्हाला हळूहळू पुढे प्रेझेंटेशनमध्ये समजेल. आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा हायड्रॉलिक मशीन्स म्हणजे काय हे बघण्याआधी हायड्रॉलिक्स म्हणजे काय हे आपल्याला माहीत पाहिजे. आपल्याला माहीत आहे फ्लुइड म्हणजे असा सबस्टन्स की जो फ्लो होऊ शकतो. त्या फ्लुइडच्या अंडर आपण दोन सबस्टन्स फ्लुइड म्हणजे घेतो. एक म्हणजे लिक्विड आणि दुसरं गॅसेस. लिक्विड हायड्रॉलिक्स इज रिलेटेड टू लिक्विड. म्हणजे लिक्विडचा स्टडी करणारी जी ब्रांच आहे फ्लुइड मेकॅनिक्सची त्या ब्रांचला आपण हायड्रॉलिक्स असं म्हणतो. आणि एअरच्या रिलेटेड जी स्टडी करणारी ब्रांच आहे फ्लुइड मेकॅनिक्सची त्या ब्रांचला आपण न्यूमॅटिक्स असं म्हणतो. तर आपण हायड्रॉलिक टर्बाइन्स शी रिलेटेड या व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहतोय. याचा अर्थ लिक्विडचा यूज करून टर्बाइन किंवा काही मशिनरी चालते का, त्या मशीनला काय म्हणायचं, हायड्रॉलिक मशीन. हायड्रॉलिक मशीन्स म्हणजे काय? इट इज डिफाइंड ॲज दोज मशीन्स विच कन्वर्ट आयदर हायड्रॉलिक एनर्जी इंटू मेकॅनिकल एनर्जी और मेकॅनिकल एनर्जी इंटू हायड्रॉलिक एनर्जी. हायड्रॉलिक एनर्जीचं मेकॅनिकल एनर्जीमध्ये कन्व्हर्जन किंवा मेकॅनिकल एनर्जीचं हायड्रॉलिक एनर्जीमध्ये कन्व्हर्जन जी मशीन करते त्या मशीनला हायड्रॉलिक मशीन असं म्हणायचं. आता हायड्रॉलिक मशीन डेफिनेशनमध्ये दोन पार्ट आहेत. एक हायड्रॉलिक एनर्जीचं मेकॅनिकल एनर्जीमध्ये जे कन्व्हर्जन करते जी मशीन त्या मशीनला म्हणायचं टर्बाइन. आणि जी मशीन मेकॅनिकल एनर्जीचं हायड्रॉलिक एनर्जीमध्ये कन्व्हर्जन करते त्या मशीनला म्हणायचं पंप. या दोन मशीन आपण टर्बाइन तुम्हाला माहीत आहे इलेक्ट्रिसिटी जनरेशनसाठी फोटोमध्ये तुम्हाला दिसते. आणि हा आहे पंप. हा तुम्ही घरीसुद्धा पाण्यासाठी वापरत असाल, विहिरीवर इरिगेशनसाठी वापरला जातो. त्यामध्ये आता हा जर पंप तुम्ही बघितला तर इथून पुढचा एवढाच पार्ट जो आहे तो फक्त आहे पंप. आणि त्याच्या मागं हा पंप ऑपरेट करण्यासाठी किंवा हा पंप चालण्यासाठी त्याच्या मागं काय आहे, मोटर आहे. म्हणजे मोटरनं आपण पॉवर देतो, मोटरला आपण इलेक्ट्रिकल एनर्जी देतो. त्या इलेक्ट्रिकल एनर्जीचं मोटर मेकॅनिकल एनर्जीमध्ये कन्व्हर्जन करते. म्हणजे शाफ्ट रोटेट होतो आणि त्या शाफ्टला पुढे इथं इम्पिलर जोडलेला असतोय, तो या केसिंगमध्ये असतो. मग तो इम्पिलर रोटेट करण्यासाठी आपण मोटरकडून मेकॅनिकल एनर्जी देतो आणि इम्पिलर रोटेट झाल्यानंतर आपल्याला हायड्रॉलिक एनर्जी आउटपुट म्हणून या पंपपासून मिळते. तसं टर्बाइनमध्ये जर तुम्ही बघितलं, हे टर्बाइन आहे. टर्बाइनमध्ये आपण हे जे बकेट्स आहेत या बकेट्सवर हायड्रॉलिक एनर्जी स्ट्राईक्स करतो, आपण जेट स्ट्राईक करतो. त्यामुळे हायड्रॉलिक एनर्जीचं मेकॅनिकल एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होतं. म्हणजे याच्यावर जर वॉटर जेट हाय व्हेलॉसिटीनं स्ट्राईक केला तर हे जे व्हील आहे हे टर्बाइन हे रोटेट व्हायला सुरुवात होते. त्याला इम्पिलर किंवा रनर असं म्हणतात. हा रनर रोटेट व्हायला सुरुवात होतो आणि हा रनर शाफ्टवर माउंट केलेला असतो
आणि तो शाफ्ट जो आहे तो जनरेटरला पुढे कनेक्ट केलेला असतो. तो जनरेटर काय करतो, मेकॅनिकल एनर्जीचं इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये कन्व्हर्जन करतो आणि आपल्याला इलेक्ट्रिकल एनर्जी मिळते. तर हे आहे हायड्रॉलिक मशीन्स विषयी. आता हायड्रॉलिक टर्बाईनशी आपण कनेक्ट होऊया. हायड्रॉलिक टर्बाईन. So what is meant by hydraulic turbine? It is defined as the hydraulic machines which convert hydraulic energy into mechanical energy. So hydraulic turbines आणि hydraulic pumps त्याच्यामधला या युनिटमध्ये आपण हायड्रॉलिक टर्बाईन्सशी रिलेटेड सगळ्या गोष्टी बघणार आहे. हायड्रॉलिक टर्बाईन म्हणजे काय, जे म्हणजे असं डिव्हाइस किंवा अशी मशीन जी हायड्रॉलिक एनर्जीचं मेकॅनिकल एनर्जीमध्ये कन्व्हर्जन करते. हायड्रॉलिक एनर्जी म्हणजे कोणती, तर वॉटरची एनर्जी, वॉटरकडे असलेली एनर्जी. वॉटरकडे कोणती एनर्जी असते, काय कायनेटिक एनर्जी असेल, पोटेन्शियल एनर्जी आणि प्रेशर एनर्जी. ही झाली टोटल वॉटरकडे असलेली एनर्जी. ही एनर्जी आपण टर्बाईनवर स्ट्राईक करतो किंवा टर्बाईनवर सोडतो आणि टर्बाईन काय करतं, रोटेट होतं. तर ते रोटेशन म्हणजेच मेकॅनिकल एनर्जी आणि ती मेकॅनिकल एनर्जी आपण जनरेटरचा यूज करून इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये कन्वर्ट करतो. तर हे आहे टर्बाईन कन्सेप्ट. दिस मेकॅनिकल एनर्जी इज यूज्ड इन रनिंग अँड इलेक्ट्रिक जनरेटर विच इज डायरेक्टली कपल्ड टू द शाफ्ट ऑफ द टर्बाईन. हेच मी सांगितलं, मेकॅनिकल एनर्जी जर इलेक्ट्रिसिटीमध्ये कन्वर्ट करायची असेल तर पुढं जनरेटरला तो शाफ्ट जोडलेला असतो टर्बाईन. दस द मेकॅनिकल एनर्जी इज कन्वर्टेड इन टू इलेक्ट्रिक एनर्जी. The electric power which is obtained from the hydraulic energy is known as hydroelectric power. ही जी इलेक्ट्रिसिटी आपल्याला मिळते, इलेक्ट्रिक पॉवर, त्या इलेक्ट्रिक पॉवरला काय म्हणायचं, हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर, कारण ती हायड्रॉलिक एनर्जीपासून आपण कन्वर्ट केलेली आहे. ॲट प्रेझेंट द जनरेशन ऑफ हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर इज द चिपेस्ट ॲज कम्पेअर टू द पॉवर जनरेशन बाय अदर सोर्सेस सच ॲज ऑइल, कोल इट्सेट्रा. म्हणजे हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर चिपेस्ट आहे, म्हणजे स्वस्त आहे. हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर तयार करणं स्वस्त आहे. कुणापेक्षा, ऑइलचा यूज करून तयार केलेली पॉवर म्हणजे डिझेल पॉवर प्लांट असतील किंवा कोल म्हणजे थर्मल पॉवर प्लांट, तिथं कोलचा यूज केला जातो. तर त्या कोलची कॉस्ट भरपूर आहे, डिझेलची कॉस्ट भरपूर आहे. तसंच ते कोल, डिझेल वगैरे हे संपणारे ऊर्जा स्रोत आहेत, त्यामुळं त्याची कॉस्ट जास्त असणार आहे किंवा ते कॉस्टली असणार आहे. तसं वॉटर हे फ्रीली अवेलेबल आहे. नेचरकडून आपल्याला वॉटर मिळते, फ्रीली अवेलेबल आहे. फक्त आपल्याला डॅम तयार करायचा आहे आणि डॅम तयार करून इनिशियल इन्व्हेस्टमेंट करून आपल्याला हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट सेटअप जर इन्स्टॉल केला तर आपण कंटिन्युअस हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर जनरेट करू शकतो. असे भरपूर प्लांट आपल्या आजूबाजूला तुम्हाला बघायला मिळतील. कोयना डॅम किंवा जायकवाडी या ठिकाणी मोठे हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट. 15 ते 20% भारतातली जी इलेक्ट्रिसिटी आहे किंवा भारतामध्ये जे एनर्जी जनरेशन होतं त्यातलं 15 ते 20% एनर्जी जनरेशन हे हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट थ्रू भारतामध्ये केलं जातं. आता हायड्रॉलिक टर्बाईन्स आपण क्लासिफाय करूया. क्लासिफिकेशन ऑफ हायड्रॉलिक टर्बाईन्स 4-5 मेथड्सने क्लासिफिकेशन केलं जातं. त्यातली पहिली मेथड, अकॉर्डिंग टू द टाईप ऑफ एनर्जी ॲट द इनलेट ऑर द ॲक्शन ऑफ द वॉटर ऑन द ब्लेड. म्हणजे इनलेटला कोणत्या टाईपची एनर्जी येते त्यानुसार हायड्रॉलिक टर्बाईनचे काही टाईप पडतात. 2 टाईप पडतात. एक इम्पल्स टर्बाईन. इम्पल्स टर्बाईन म्हणजे काय, इन ॲन इम्पल्स टर्बाईन ऑल द अवेलेबल एनर्जी ऑफ वॉटर इज कन्वर्टेड इन टू कायनेटिक एनर्जी ऑर व्हेलॉसिटी हेड बाय पासिंग इट थ्रू ए कन्व्हर्जन नोझल प्रोव्हाइडेड ॲट द एंड ऑफ द पेनस्टॉक. म्हणजे पेनस्टॉक म्हणजे डॅमकडून आलेली पाईप, मोठी पाईप. त्या पाईपच्या एंडला नोझल जोडलेला असतो आणि त्या नोझल थ्रू हाय व्हेलॉसिटीनं लिक्विड टर्बाईनवर सोडलं जातं. हाय व्हेलॉसिटी म्हणजेच त्याच्याकडे कोणती एनर्जी असते, कायनेटिक एनर्जी. तर ती वॉटरची कायनेटिक एनर्जी काय केली जाते,
नोझल थ्रू त्या टर्बाईनवर सोडली जाते. आणि सो ॲट द इनलेट ऑफ द टर्बाईन ओनली कायनेटिक एनर्जी इज अवेलेबल. तर नोझल काय करतं, व्हेलॉसिटी इन्क्रीज करायचं काम करतं. तर टर्बाईनच्या इम्पल्स टर्बाईनमध्ये टर्बाईनच्या इनलेटला फक्त कायनेटिक एनर्जी म्हणजे हाय व्हेलॉसिटीचं जेट अवेलेबल असतं, म्हणजे कायनेटिक एनर्जी फक्त अवेलेबल असते. हिअर द प्रेशर ऑफ वॉटर फ्लोईंग ओव्हर द टर्बाईन ब्लेड्स रिमेन्स कॉन्स्टंट. टर्बाईन्स ब्लेडवर जे वॉटरचं प्रेशर आहे ते कॉन्स्टंट राहतं, म्हणजे ॲटमॉस्फेरिक प्रेशर. ॲटमॉस्फिअरला ओपन असते इम्पल्स टर्बाईन, त्यामुळे ॲटमॉस्फेरिक प्रेशर तिथं ॲक्ट होत असतं. आणि एक्झाम्पल इम्पल्स टर्बाईनचे आहेत पेल्टन व्हील, टर्गो इम्पल्स टर्बाईन, गिरार्ड टर्बाईन, बंकी टर्बाईन, जॉनवल टर्बाईन, ही सगळी एक्झाम्पल आहेत. आता यातलं पेल्टन व्हील आपण पुढे शिकणार. त्यानंतर दुसरा टाईप आहे रिॲक्शन टर्बाईन. रिॲक्शन टर्बाईनमध्ये काय होतं, ॲट द एंट्रान्स टू द रनर ओनली अ पार्ट ऑफ अवेलेबल एनर्जी ऑफ वॉटर इज कन्वर्टेड इन टू कायनेटिक एनर्जी अँड सबस्टन्शियल पार्ट रिमेन्स इन द फॉर्म ऑफ प्रेशर एनर्जी. म्हणजे जी पेनस्टॉककडून जे वॉटर आलेलं आहे त्यातली काही एनर्जीचं कन्वर्जन हे कायनेटिक एनर्जीमध्ये केलं जातं आणि बाकी जी शिल्लक राहिलेली एनर्जी प्रेशर एनर्जी ही आहे अशी शिल्लक राहते. म्हणजे थोड्या प्रमाणातच कायनेटिक एनर्जीमध्ये इनपुटला कन्वर्जन केलं जातं. सो ॲट द इनलेट ऑफ टर्बाईन वॉटर पजेसेस कायनेटिक एनर्जी ॲज वेल ॲज प्रेशर एनर्जी. पूर्ण कन्वर्जन केलं जात नाही, त्यामुळं इनलेटला कायनेटिक एनर्जीसुद्धा असते आणि प्रेशर एनर्जीसुद्धा असते रिॲक्शन टर्बाईनमध्ये. ॲज द वॉटर फ्लोज थ्रू द टर्बाईन ब्लेड्स the changes from pressure energy to kinetic energy takes place gradually. For this gradual change of pressure, the runner must be completely enclosed in an airtight casing and the passage should be full of water. आता मागे इम्पल्स टर्बाईनमध्ये आपण बघितलं ॲटमॉस्फेरिक प्रेशरला ते टर्बाईन ओपन असते, तसं इथं चालत नाही, कारण इथं प्रेशर एनर्जी इनलेटला अवेलेबल असल्यामुळं एअरटाईट केसिंगमध्ये ते टर्बाईन रन करावं लागतं. त्यामुळं एअरटाईट केसिंगमध्ये टर्बाईन असल्यामुळं ते पूर्ण केसिंग आहे ते वॉटरनं फुल भरलेलं असतं. द डिफरन्स ऑफ प्रेशर बिटवीन द इनलेट अँड आउटलेट ऑफ द रनर इज कॉल्ड रिॲक्शन प्रेशर अँड हेन्स दिस टर्बाईन्स आर नोन ॲज रिॲक्शन टर्बाईन. इनलेटचं जे प्रेशर आहे अवेलेबल एनर्जी आणि आउटलेटला जे प्रेशर असणार आहे त्याच्या डिफरन्सला रिॲक्शन प्रेशर असं म्हणायचं आणि म्हणून या टर्बाईन्सला रिॲक्शन टर्बाईन असं म्हणतात. आणि एक्झाम्पल्स आहेत रिॲक्शन टर्बाईनची फ्रान्सिस टर्बाईन, कपलान टर्बाईन, प्रॉप्युलर टर्बाईन, थॉम्सन टर्बाईन, फॉर्निरॉन टर्बाईन. तर यातले आपल्याला शिकायचे आहेत. आपण पुढे बघणार आहे डिटेलमध्ये फ्रान्सिस टर्बाईन आणि कपलान टर्बाईन. हा एक टाईप झाला क्लासिफिकेशनचा. त्यानंतर दुसरा टाईप आहे अकॉर्डिंग टू द डायरेक्शन ऑफ फ्लो थ्रू रनर. म्हणजे रनरमधून वॉटरचा कसा फ्लो आहे त्यानुसार काही टाईप पडतात. तर पहिला टाईप आहे टेंजन्शियल फ्लो टर्बाईन. टेंजन्शियल फ्लो म्हणजे काय, इन टेंजन्शियल फ्लो द वॉटर स्ट्राइक द रनर इन द डायरेक्शन ऑफ टेंजंट टू द पाथ ऑफ रोटेशन ऑफ द रनर और द वॉटर स्ट्राइक्स द व्हेन और बकेट अलॉंग द टेंजंट ऑफ द रनर. आणि एक्झाम्पल काय, पेल्टन व्हील. म्हणजे असं जर बकेट असेल तर त्याला टेंजंट, जेट कसं त्याच्यावर स्ट्राईक होणार त्याला टेंजंट म्हणजे परपेंडिक्युलर. याचं एक्झाम्पल आहे पेल्टन व्हील. त्यानंतर दुसरा टाईप आहे रॅडियल फ्लो टर्बाईन. आता रॅडियल फ्लोमध्ये काय असणार आहे, इन रॅडियल फ्लो वॉटर फ्लोज टू द टर्बाईन अलॉंग द डायरेक्शन नॉर्मल टू द ॲक्सिस ऑफ रोटेशन, म्हणजेच रॅडियल डायरेक्शन. म्हणजे ॲक्सिस ऑफ रोटेशन असा असेल तर त्याला नॉर्मल डायरेक्शनमधून फ्लूडची एंट्री होते त्या टर्बाईनमध्ये. रॅडियल फ्लो टर्बाईन इज फर्दर क्लासिफाईड इन टू टाईप्स, इनवर्ड रॅडियल फ्लो टर्बाईन आणि आउटवर्ड रॅडियल फ्लो टर्बाईन, डिपेंडिंग अपॉन वेदर द फ्लो इज इनवर्ड फ्रॉम द पेरिफेरी टू द सेंटर और आउटवर्ड फ्रॉम द सेंटर टू पेरिफेरी. म्हणजे पेरिफेरीकडून सेंटरकडं किंवा सेंटरकडून पेरिफेरीकडं, त्याच्यानुसार दोन टाईप, इनवर्ड किंवा आउटवर्ड.
म्हणजे आत फ्लुइड येते किंवा बाहेर फ्लुइड जाते. त्यानुसार रेडियल फ्लो टर्बाईनचे 2 टाईप. आणि याचं एक्झाम्पल आहे ओल्ड फ्रान्सिस टर्बाईन. म्हणजे पूर्वी सगळ्यात पहिल्यांदा जे फ्रान्सिस टर्बाईन फाउंड झालं ते टर्बाईन या टाईपचं होतं, रेडियल फ्लो टर्बाईन. आणि तिसरा टाईप आहे ॲक्झियल फ्लो टर्बाईन. म्हणजे इन ॲन ॲक्झियल फ्लो टर्बाईन water flows along the direction parallel to the axis of rotation of the runner. Here the water flows parallel to the turbine shaft. म्हणजे शाफ्ट असेल त्याला पॅरलल वॉटर फ्लो होत असते. आणि याचे एक्झाम्पल्स आहेत कपलान टर्बाईन आणि प्रॉपेलर टर्बाईन. त्यानंतर चौथा टाईप आहे मिक्स्ड फ्लो टर्बाईन. इन मिक्स्ड फ्लो वॉटर एंटर्स द रनर इन द रेडियल डायरेक्शन अँड लिव्स इन द डायरेक्शन पॅरलल टू द ॲक्सिस ऑफ रोटेशन. म्हणजे रॅडियल सुद्धा आहे आणि ॲक्झियल सुद्धा आहे. एंट्री रॅडियल होते आणि एक्झिट ॲक्झियल होते, म्हणून याला फिक्स्ड फ्लो टर्बाईन असं म्हणतात. याचं एक्झाम्पल आहे मॉडर्न फ्रान्सिस टर्बाईन, म्हणजे जे आपण शिकणार आहे किंवा जे आत्ता यूज केलं जातं सगळीकडे. ही दुसरी मेथड झाली क्लासिफिकेशनची. त्यानंतर तिसरी मेथड आहे अकॉर्डिंग टू द हेड ॲट द इनलेट ऑफ द टर्बाईन. टर्बाईनच्या इनलेटला किती हेड अवेलेबल आहे त्यानुसार 3 टाईप पडतात. पहिला हाय हेड टर्बाईन. हाय हेड टर्बाईन्स विच ऑपरेट अंडर हाय हेड दॅट इज अबोव 250 मीटर अँड रिक्वायर रिलेटिवली लेस क्वांटिटी ऑफ वॉटर. एक्झाम्पल इज पेल्टन व्हील टर्बाईन. सेकंड इज medium head turbine. Medium head turbines which operate under medium head, that is 60 meter to 250 meter and require medium flow rate. Example is a modern फ्रान्सिस टर्बाईन. म्हणजे इनलेटला 60 मीटर ते 250 मीटर एवढं जर हेड अवेलेबल असेल तर आपण मॉडर्न फ्रान्सिस टर्बाईन यूज करू शकतो. आणि तिसरा टाईप आहे लो हेड टर्बाईन. लो हेड टर्बाईन म्हणजे 30 मीटरपर्यंत जर हेड असेल तर. लो हेड टर्बाईन्स दॅट ऑपरेट अंडर हेड अप टू 30 मीटर अँड रिक्वायर ए व्हेरी लार्ज क्वांटिटी ऑफ वॉटर. क्वांटिटी ऑफ वॉटरसुद्धा लार्ज लागते. हाय हेड्समध्ये लेस क्वांटिटी ऑफ वॉटर चालते. मीडियम हेड टर्बाईनमध्ये मीडियम फ्लो रेट किंवा मीडियम क्वांटिटी ऑफ वॉटर चालू शकते. पण लो हेड टर्बाईनमध्ये लार्ज क्वांटिटी ऑफ वॉटर इज रिक्वायर्ड. अँड एक्झाम्पल ऑफ टर्बाईन लो हेड टर्बाईन इज कपलान टर्बाईन अँड प्रॉपेलर टर्बाईन. ही तिसरी मेथड होती. त्यानंतर चौथी मेथड अकॉर्डिंग टू द स्पेसिफिक स्पीड ऑफ द टर्बाईन. According to specific speed of turbine, there are 3 types of turbines. One is a high speed specific speed turbine. High specific speed means 255 to 860 RPM. म्हणजे 255 ते 860 RPM पर्यंत जर स्पीड असेल तर हाय स्पेसिफिक स्पीड टर्बाईन. एक्झाम्पल कपलान अँड अदर प्रॉपेलर टर्बाईन्स. त्यानंतर सेकंड टाईप आहे मीडियम स्पेसिफिक स्पीड टर्बाईन. 50 ते 340 RPM एवढं स्पीड म्हणजे मीडियम स्पेसिफिक स्पीड टर्बाईन. एक्झाम्पल फ्रान्सिस टर्बाईन. त्यानंतर तिसरा टाईप आहे लो स्पेसिफिक स्पीड टर्बाईन. म्हणजे 50 RPM पर्यंत जर स्पीड असेल स्पेसिफिक स्पीड तर त्याला लो स्पेसिफिक स्पीड टर्बाईन म्हणायचं. एक्झाम्पल पेल्टन व्हील. म्हणजे तुम्ही बघितलं असेल हेड जर तुम्ही बघितलं हाय हेडला पेल्टन व्हील आहे पण लो स्पेसिफिक स्पीडला पेल्टन व्हील आहे. मीडियम हेडला फ्रान्सिस टर्बाईन आहे आणि मीडियम स्पेसिफिक स्पीडला सुद्धा फ्रान्सिस टर्बाईन आहे. आणि लो हेडला आणि हाय स्पेसिफिक स्पीडला कपलान टर्बाईन असं लक्षात ठेवू शकतात. तर अशा 4 मेथड होत्या क्लासिफिकेशन करायच्या हायड्रॉलिक टर्बाईनच्या. तर एकदा हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लांट कसा असतोय त्याचं लेआउट बघूया फक्त. अशा पद्धतीचा हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लांट असतोय. हा डॅम आहे. डॅममध्ये म्हणजे रिझर्वायर थोडक्यात. हा रिझर्वायर आणि डॅम. तर याच्यामध्ये लिक्विड किंवा वॉटर जे पावसाचं पाणी आहे ते साठवलं जातं. जो लिक्विड सरफेस आहे त्याला हेड रेस असं म्हटलं जातं. आणि खाली जे आपण लिक्विड सोडून देणार आहे वापर झाल्यानंतर तर त्याचा जो सरफेस आहे त्याला टेल रेस असं म्हणायचं. तर हेड रेस आणि टेल रेस.
तर त्या दोन्हीच्या मधला जो डिफरन्स आहे त्याला ग्रॉस हेड असं म्हणायचं. ग्रॉस हेड. पण आपल्याला अवेलेबल जे हेड असते टर्बाईनच्या तिथं ते हे एच, नेट हेड. आणि हेड लॉस होत असतोय एच-एफ, त्याला एच-एफ असं म्हणायचं. आणि हा एच आहे, हा एच म्हणजे टेल रेस आणि नोझल किंवा हेड अवेलेबल ॲट द इनलेट ऑफ टर्बाईन आणि टेल रेस याच्यामधला डिफरन्स. तर कंपोनंट्स बघा, हेड रेस झालं, टेल रेस झालं, हा रिझर्वायर, हा डॅम. आणि डॅममधून आपल्याला हे पेल्टन व्हील आहे किंवा टर्बाईन आहे किंवा हे पेल्टन व्हील आहे, त्याच्यावर ह्या वेन्स माउंट केलेल्या आहेत. आणि हा रोटर किंवा रनर याला म्हणायचं. आता हा जेट आहे, हा पेनस्टॉक आहे. डॅमपासून जी आलेली पाईप आहे पेनस्टॉक म्हणायचं त्याला. आणि त्याच्या पुढं एंडला नोझल जोडलेला आहे. त्या नोझलमधून आपण हाय व्हेलॉसिटीनं वॉटर या व्हेनवर स्ट्राईक करणार. या व्हेनवर ते लिक्विड स्ट्राईक झालं की हे टर्बाईन काय होतं, रोटेट व्हायला सुरुवात होते. आणि मग मेकॅनिकल एनर्जी आपल्याला मिळते. ही मेकॅनिकल एनर्जी पुढं जनरेटर थ्रू आपण इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये कन्वर्ट करतो. ठीक आहे, असा हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लांट असतो जनरली. आता आपण पहिल्यांदा इफिशियन्सीज कोणत्या कोणत्या असतात आणि हेड्स कोणते कोणते असतात हायड्रॉलिक टर्बाईनमध्ये हे पहिल्यांदा बघूया. आत्ता मी हेड्सविषयी सांगितलं. पहिला हेड आहे ग्रॉस हेड किंवा एच जी, जे मागच्या डायग्रॅममध्ये मी दाखवलं. एच जी म्हणजे काय होतं, इट इज द डिफरन्स बिटवीन द हेड रेस लेवल अँड टेल रेस लेवल वेन नो वॉटर इज फ्लोईंग. म्हणजे ते जे हेड रेस, डॅममधल्या लिक्विडचा सरफेस, ते हेड रेस. आणि टेल रेस म्हणजे खाली सोडून दिलेलं वॉटर आहे त्याचा सरफेस, ते टेल रेस. या दोन्हीच्या मधला डिफरन्स, जी हाईट आहे त्या हाईटला काय म्हणायचं, ग्रॉस हेड दाखवतात एच जीने. इट इज ऑल्सो नोन ॲज द टोटल हेड ऑफ द टर्बाईन. त्यानंतर सेकंड आहे इफेक्टिव्ह हेड ऑर नेट हेड, दॅट इज कॅपिटल एच. नेट हेड मीन्स a net head or effective head is the actual head available at the inlet of the turbine. म्हणजे टर्बाईनच्या इनलेटला जे ॲक्च्युअल हेड अवेलेबल असते त्याला नेट हेड म्हणायचं. वेन वॉटर इज फ्लोईंग फ्रॉम द हेड रेस टू द टर्बाईन, ए लॉस ऑफ हेड ड्यू टू फ्रिक्शन बिटवीन वॉटर अँड पेनस्टॉक ऑकर. म्हणजे वॉटर त्या पाईपमधून वाहत असताना फ्रिक्शन होतं, पाईप मटेरियल आणि वॉटरच्या मध्ये फ्रिक्शन होतं. त्या फ्रिक्शनमध्ये आपल्याला माहीत आहे काही हेड लॉस होतं, त्याला आपण हेड लॉस ड्यू टू फ्रिक्शन असं म्हणतो, ते म्हणजे एच-एफ. त्यामुळे आपल्याला कमी हेड मिळतं. म्हणजे ॲक्च्युअल हेड अवेलेबल किती असतं, एच जी, पण आपल्याला कमी मिळतं. कशामुळं, हेड लॉस ड्यू टू फ्रिक्शन असल्यामुळं. दो देर आर अदर लॉसेस ऑल्सो सच ॲज लॉस ड्यू टू बेंड, पाईप फिटिंग्स, लॉस ॲट द एंट्रान्स ऑफ द पेनस्टॉक, हे सुद्धा लॉसेस त्या पेनस्टॉकमध्ये असणार आहेत. त्यामुळे आपल्याला कमी हेड मिळतं. दिज ऑल हॅव्हिंग स्मॉल मॅग्निट्यूड ॲज कम्पेअर टू हेड लॉस ड्यू टू फ्रिक्शन. सो ते जे इफेक्टिव्ह हेड आहे ते काय असणार आहे, एच इज इक्वल टू हे ग्रॉस हेड मायनस सगळे हेड लॉसेस. सो एच इज इक्वल टू एच जी मायनस एच एफ. यातलं एच म्हणजे नेट हेड और इफेक्टिव्ह हेड मीटरमध्ये असणार आहे. एच जी म्हणजे ग्रॉस हेड आणि एच एफ म्हणजे हेड लॉस ड्यू टू फ्रिक्शन बिटवीन पेनस्टॉक अँड वॉटर. त्यानंतर थर्ड टर्म आहे हायड्रॉलिक इफिशियन्सी. हायड्रॉलिक इफिशियन्सी मीन्स वॉट, आउटपुट डिवायडेड बाय इनपुट. आता टर्बाईनला आपण टर्बाईनकडून आउटपुट काय मिळते, रनर रोटेट होतोय, म्हणजे पॉवर डेव्हलप कुठं होते, रनरच्या तिथं, मेकॅनिकल पॉवर. आणि आपण टर्बाईनला इनपुट काय देतोय, तर वॉटरची एनर्जी, पॉवर सप्लायड बाय वॉटर. म्हणजे इफिशियन्सी काय असणार आहे, तर इट इज द रेशिओ ऑफ पॉवर डेव्हलप्ड बाय द रनर of a turbine to the power supplied by the water at the inlet of turbine. So फॉर्म्युला जर आपण लिहिला तर हायड्रॉलिक इफिशियन्सी इज इक्वल टू पॉवर डेव्हलप्ड बाय द रनर डिवायडेड बाय पॉवर सप्लायड बाय द वॉटर ॲट द इनलेट. मीन्स पॉवर डेव्हलप्ड बाय द रनर मीन्स रनर पॉवर अँड पॉवर सप्लायड बाय वॉटर मीन्स वॉटर पॉवर, दॅट इज RP डिवायडेड बाय WP. नाउ मेकॅनिकल इफिशियन्सी, दॅट इज ETIM. Mechanical efficiency means it is the ratio of power available at the shaft of the turbine to the power developed by the runner of a turbine. आपल्याला शाफ्टच्या एंडला जी
पॉवर मिळते त्याला आउटपुट पॉवर म्हणणार आपण, आणि रनर जे डेव्हलप करते त्याला तिथली इनपुट पॉवर म्हणणार. तर मेकॅनिकल लॉसेससुद्धा असतात, फ्रिक्शन वगैरे, त्यामुळे ही इफिशियन्सी काढावी लागते. मेकॅनिकल इफिशियन्सी दिस डिपेंड्स ऑन sleeps and other mechanical problems that will create a loss of energy, that is friction. So mechanical efficiency is power available at the shaft of the turbine to the power developed by the runner of a turbine. So power available at the shaft of the turbine is called as shaft power, and power developed by the runner is called as runner power. So eta m is equal to sp divided by rp. Now fifth term is overall efficiency, that is eta o. It is the ratio of power available at the shaft to the power supplied by the water at the inlet of turbine. ओव्हरऑल इफिशियन्सी काय असणार आहे? शाफ्टच्या इनला मिळालेली पॉवर डिवायडेड बाय पॉवर सप्लाइड, आउटपुट डिवायडेड बाय इनपुट. तो फॉर्म्युला जर लिहिला आपण तर ओव्हरऑल इफिशियन्सी इज इक्वल टू पॉवर अवेलेबल ॲट द शाफ्ट ऑफ द टर्बाइन डिवायडेड बाय पॉवर सप्लाइड बाय द वॉटर ॲट द इनलेट ऑफ अ टर्बाइन. सो इटा ओ इज shaft power divided by water power, that is SP divided by WP. आणि 6वी टर्म आहे व्हॉल्युमेट्रिक इफिशियन्सी, दॅट इज इटा व्ही. द व्हॉल्यूम ऑफ द वॉटर स्ट्रायकिंग द रनर, म्हणजे रनरवर पडलेलं वॉटर हे झालं आउटपुट, आणि ते कसं असते? कमी असते. जे आपण सप्लाइड करतो त्यापेक्षा स्ट्राईक झालेलं, रनरवर ॲक्च्युअली स्ट्राईक होणारं व्हॉल्यूम जे आहे वॉटरचं ते कमी असते, त्यामुळे ही इफिशियन्सी काढावी लागते. सम व्हॉल्यूम ऑफ वॉटर इज डिस्चार्ज थ्रू द टेल रेस विदाउट स्ट्रायकिंग द रनर ऑफ द टर्बाइन. म्हणजे सगळंच वॉटर काय आपण जेटमधनं सोडलेलं त्या बकेटवर पडत नाही. काही वॉटर खाली पडतं, काही वॉटर बकेटवर पडतं, त्यामुळे ही इफिशियन्सी काढावी लागते. दस द रेशो ऑफ व्हॉल्यूम ऑफ वॉटर ॲक्च्युअली स्ट्रायकिंग द रनर, ॲक्च्युअली स्ट्राईक होणारं वॉटर डिवायडेड बाय व्हॉल्यूम ऑफ वॉटर सप्लाइड टू द टर्बाइन is called as volumetric efficiency. Formula volumetric efficiency is equal to volume of water actually striking the runner divided by volume of water supplied to the turbine. तो आपण टर्म बघितल्या टर्बाईनच्या रिलेटेड. आता पहिलं फर्स्ट टर्बाईन आपल्याला बघायचं आहे, पेल्टन व्हील. 3 टर्बाईन आपण बघणार आहे, पेल्टन व्हील, फ्रान्सिस टर्बाईन आणि कपलान टर्बाईन. त्यातलं हे पहिलं पेल्टन व्हील. पेल्टन व्हील या डायग्रॅममध्ये तुम्ही बघू शकता. पेल्टन व्हील आपण आधीच हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लांटमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवलं मी पेल्टन व्हील. हे जे आहे त्याला पेल्टन व्हील म्हणायचं. आता यामध्ये तुम्हाला काय काय दिसते? एक रनर आहे, त्याच्यावर बकेट्स माउंट केलेले आहेत. हा वॉटर जेट आहे, वॉटर जेट नोझलमधून बाहेर पडतोय, हा नोझल आहे, आणि हा मागं पेन स्टॉक, आणि नोझल मधून जो फ्लो कंट्रोल करण्यासाठी स्पियर आहे, त्याला मागं व्हील असते. हे व्हील फिरवून आपण हा स्पियर आत किंवा मागं करू शकतो आणि त्याच्यानुसार फ्लो चेंज करू शकतो. हे केसिंग आहे, हे वॉटर उडू नये जास्त बाहेर त्यासाठी हे केसिंग आहे. आणि हा ब्रेक नोझल आहे. ब्रेक नोझल कशासाठी? तर हे टर्बाईन जर आपण हे नोझल बंद केला आणि टर्बाईन आपल्याला थांबवायचं आहे लवकर, तर हा ब्रेक नोझल आहे. इकडून वॉटर सोडलं की हे उलट ॲक्ट होते, त्यामुळं टर्बाईन लवकर रोटेट व्हायचं बंद होतं. पेल्टन व्हील टर्बाईन इज अ टँजेन्शियल फ्लो टर्बाईन. टँजेन्शियल बघा, बकेट असा आहे आणि त्याला बरोबर परपेंडिक्युलर आपण जेट त्याच्यावर स्ट्राईक करतो. It is a tangential flow turbine because water strikes the bucket or when tangentially to the direction of the rotation. It is it is a impulse turbine because at the inlet of the turbine only kinetic energy is available. इथं फक्त कोणती एनर्जी आहे? कायनेटिक एनर्जी आहे. प्रेशर विल रिमेन्स कॉन्स्टंट ॲट द इनलेट अँड आउटलेट, दॅट इज ॲटमॉस्फेरिक प्रेशर. हे सगळं ॲटमॉस्फिअरला ओपन असणार आहे, त्यामुळे इनलेटला आणि आउटलेटला जी प्रेशर असणार आहे ते ॲटमॉस्फेरिक प्रेशर असणार. आणि पेल्टन व्हील इज जनरली युज्ड ॲट व्हेरी हाय हेड अँड लो डिस्चार्ज. हाय हेडसाठी
हाय हेड जिथं अवेलेबल असेल तिथं पेल्टन व्हील टर्बाईन आपण वापरू शकतो. आणि लो डिस्चार्ज म्हणजे लो वॉटरमध्ये हे व्हील किंवा हे टर्बाईन रन होते. आता हे कुणी काढलं तर पेल्टन व्हील इज नेम्ड आफ्टर अन अमेरिकन इंजिनियर L.A. पेल्टन. त्याच्या नावावरून या टर्बाईनला नाव दिलं पेल्टन व्हील. कंपोनंट्स ऑफ पेल्टन व्हील, एक एक कंपोनंट बघूया आता. नोझल अँड फ्लो रेग्युलेटिंग अरेंजमेंट, दॅट इज स्पियर. डायग्राममध्ये तुम्ही बघू शकता नोझल आणि हा स्पियर. हे अरेंजमेंट कशासाठी आहेत? फ्लो रेग्युलेशनसाठी. Depending on load fluctuations, the speed of the turbine is to be kept constant by controlling the quantity of water flowing through the nozzle. लोडनुसार टर्बाईनचं जर स्पीड कॉन्स्टंट ठेवायचं असेल तर इथला फ्लो रेग्युलेट करावा लागतो. तर त्यासाठी हे नोझल आणि स्पियर आहे. द अमाऊंट ऑफ वॉटर स्ट्रायकिंग द बकेट ऑफ द रनर इज कंट्रोल्ड बाय प्रोव्हाइडिंग a spear in the nozzle. The spear is a conical needle shape आहे, which is operated either by hand wheel, इकडे मागे हँड व्हील असते, किंवा ऑटोमॅटिकली ऑपरेट होतात, और ऑटोमॅटिकली बाय द गव्हर्नर, इकडे मागे याला गव्हर्नर जोडलेला असतो. इन अन ॲक्झियल डायरेक्शन डिपेंडिंग अपॉन द साइज ऑफ द युनिट. स्पियर रेसिप्रोकेट्स इन नोझल, रेसिप्रोकेट होतो स्पियर हा, म्हणजे पुढं मागं. Reciprocates in nozzle and hence changes the annular area through which water can pass. म्हणजे इथला एरिया कमी जास्त करते जिथून वॉटर पास होते. जर पुढे गेलं कमी वॉटर पास होणार, जर मागं आलं जास्त वॉटर पास होणार. When the spear is pushed forward into the nozzle, the amount of water striking the runner is reduced. फॉरवर्ड मोशन झाली स्पियरची, अमाऊंट ऑफ वॉटर रिड्यूस होणार. ऑन द अदर हँड, इफ द स्पियर इज पुश्ड बॅक, स्पियर मागं जर आला तर द अमाऊंट ऑफ वॉटर स्ट्रायकिंग द रनर इनक्रीजेस, वॉटर जास्त जाणार. त्यानंतर सेकंड कंपोनंट आहे रनर ऑर बकेट, त्याला बकेट म्हणायचं. वॉटर जेट ज्याच्यावर स्ट्राईक होते, मध्ये स्प्लिटर आहे आणि त्याचा काहीतरी अँगल आहे, थिकनेस आहे त्याला. इट कन्सिस्ट ऑफ सर्क्युलर डिस्क on the periphery of which number of buckets evenly spaced are fixed. म्हणजे एक व्हील असते, त्याच्यावर त्याच्या पेरिफेरीवर नंबर ऑफ बकेट्स अटॅच केलेले असतात, जे आपण मागच्या डायग्राममध्ये बघितलं. इथं तुम्हाला दिसतं असेल हे व्हील आणि त्याच्यावर नंबर ऑफ बकेट. त्या व्हीलला रनर असं म्हणायचं. रनर आणि त्याच्यावर माउंट केलेले असतात बकेट. The shape of the buckets is of a double hemispherical cup or bowl. म्हणजे डबल हेमिस्फेरिकल, हा एक हेमिस्फेअर आणि हा एक हेमिस्फेअर. डबल हेमिस्फेरिकल कप शेप बकेट्स असतात. Each bucket is divided into two symmetrical parts by dividing wall which is known as splitter. हा स्प्लिटर आहे. स्प्लिटर काय करतोय, दोन सेम सिमेट्रिकल पार्टमध्ये या व्हेनला डिवाइड करतोय. द जेट ऑफ वॉटर स्ट्राईक्स ऑन द स्प्लिटर. हे जेट ऑफ वॉटर जे नोझलमधून आलेलं आहे ते स्प्लिटरवर बरोबर स्ट्राईक होतं आणि त्यामुळं फ्लो जो आहे तो दोन्ही बाजूला डिवाइड होतो. द स्प्लिटर डिवाइड द जेट इंटू टू इक्वल पार्ट्स. जेटला दोन इक्वल पार्टमध्ये हा स्प्लिटर डिवाइड करतोय. अँड द जेट कम्स आउट ॲट द आउटर एज ऑफ द बकेट. द बकेट्स आर शेप्ड इन सच अ वे दॅट द जेट गेट्स डिफ्लेक्टेड थ्रू 160 to 170 डिग्री. म्हणजे इथं जेट पडल्यानंतर ते 160 ते 170 डिग्रीमध्ये डिफ्लेक्ट झालं पाहिजे विथ रिस्पेक्ट टू पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिस. अशा पद्धतीनं याचा शेप ठेवलेला असतो. मॅक्झिमम वर्क इज ऑब्टेन इफ द जेट इज डिफ्लेक्टेड थ्रू 180 डिग्री, दॅट इज द बकेट इज सेमी सर्क्युलर. जर 180 डिग्री आपण अँगल ऑफ डिफ्लेक्शन ठेवला तर जास्तीत जास्त आपल्याला वर्क मिळतं. पण त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे. इफ सेमी सर्क्युलर बकेट इज युज्ड, तसं जर केलं आपण सर्क्युलर बकेट जर यूज केला तर अन आउटगोईंग जेट मे स्ट्राईक टू द नेक्स्ट इनकमिंग बकेट अँड हेन्स अपोजेस द मोशन ऑफ द रोटर. म्हणजे इथनं हे सेमी स्पेरिकल ठेवलं तर हे जे बाहेर पडणार लिक्विड आहे ते पुढच्या बकेटवर पडतं. त्यामुळे पुढचे बकेट
अपोजिट डायरेक्शनमध्ये मोशन त्या बकेटला येते. त्यामुळं मोशनला ते इम्पिलरच्या मोशनला किंवा रनरच्या मोशनला ती मोशन अपोज करते. त्यामुळं रोटरचं स्पीड कमी येतं. म्हणून 180 डिग्रीमध्ये न ठेवता 160 ते 170 डिग्री अँगल ऑफ डिफ्लेक्शन ठेवायचं. Hence the angle of jet deflection generally kept 160 to 170 degree. The material of bucket is cast iron or cast steel or bronze or SS depending upon the head of the inlay. SS means stainless steel. The inner surface of the bucket is highly polished to minimize the frictional losses. आतला सरफेस फ्रिक्शनल लॉसेस होऊ नयेत म्हणून पॉलिश केलेला असतोय. त्यानंतर पुढचा कंपोनंट आहे, हे बाहेरून तुम्हाला दिसते ते केसिंग. द फंक्शन ऑफ द केसिंग इज टू प्रिव्हेंट द स्प्लॅशिंग ऑफ वॉटर अँड टू डिस्चार्ज वॉटर टू द टेल रेस. म्हणजे इथनं जे फवारे उडणार आहेत त्याच्यावर पडल्यानंतर ते उडू नयेत जास्त म्हणून केसिंग आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं यूज झालेलं वॉटर परत टेल रेसला पाठवण्यासाठी, डिस्चार्ज करण्यासाठी हे केसिंग वापरलं जातं. इट ऑल्सो ॲक्ट्स ॲज अ सेफ गार्ड अगेन्स्ट ॲक्सिडेंट्स. काही ॲक्सिडेंट झाला किंवा एखादा पार्ट तुटला, उडाला, तो बाहेर उडून लागू नये कोणाला, त्यासाठी केसिंग जोडलेलं असते. त्यासाठी केसिंग वापरले. त्यानंतर मटेरियल या केसिंगचं असते कास्ट आयर्न किंवा फॅब्रिकेटेड स्टील प्लेट्स. द केसिंग ऑफ द पेल्टन व्हील डज नॉट परफॉर्म एनी हायड्रॉलिक फंक्शन. कोणतंही इथं महत्त्वाचं काम करत नाही, पण ते लागते. नाव द फोर्थ इज ब्रेकिंग जेट. When the nozzle is completely closed by moving the sphere in the forward direction, the amount of water striking the runner reduces to 0. म्हणजे नोझल आपण कम्प्लिटली क्लोज केलं तर अमाऊंट ऑफ वॉटर स्ट्रायकिंग द रनर रिड्युसेस टू 0. म्हणजे इथून वॉटर पडायचं बंद होतं, पण ती जी रोटरला आलेली मोशन आहे रनरला, ती काही लगेच स्टॉप होत नाही. बट द रनर डज ड्यू टू इनर्शिया गोज ऑन रिव्हॉल्विंग फॉर अ लॉंग टाईम. इनर्शियामुळं, ह्याला इनर्शिया मिळाल्यामुळं हा रनर कंटिन्युअसली रोटेट होत राहतो पुढं, म्हणजे काही वेळ. तर तो जर थांबवायचा असेल, टू स्टॉप द रनर इन शॉर्टर टाईम, ए स्मॉल नोझल इज प्रोव्हाइडेड विच डायरेक्ट्स द जेट ऑफ वॉटर ऑन द बॅक ऑफ द व्हेन. इकडे एक स्मॉल नोझल जोडलेला असतोय, हा व्हेनच्या बॅकवर वॉटर स्ट्राईक करतो. त्यामुळं असं फिरणारं जे रनर आहे त्याला ही मोशन याची अपोज करते आणि हे व्हील जे आहे लवकर स्टॉप होतं. दिस जेट ऑफ वॉटर इज कॉल्ड ॲज ब्रेकिंग जेट, म्हणून याला ब्रेकिंग जेट असं नाव आहे. आता वर्किंग कसं होतं आहे बघा पेल्टन व्हीलचं. पेल्टन व्हील वर्क्स ऑन इम्पल्स मोमेंटम प्रिन्सिपल, जे आपण इम्पॅक्ट ऑफ जेट युनिटमध्ये पाहिलेला आहे. इम्पल्स मोमेंटम प्रिन्सिपल म्हणजे जो फोर्स आहे, फोर्स एक्झर्टेड बाय द जेट ऑन दिस व्हेन is directly proportional to the rate of change of momentum. क्या है impulse momentum principle. The water from the reservoir or head race is conveyed to the turbine house through a penstock at the outlet of which nozzle is fitted. म्हणजे पेनस्टॉक डॅममधलं जे वॉटर आहे ते या पेनस्टॉक थ्रू नोझलमधून सोडलं जातं. When water flows through penstock and comes out of the nozzle, नोझलमधून ज्यावेळेस वॉटर बाहेर येते, ऑल प्रेशर एनर्जी अँड पोटेन्शियल एनर्जी इज कन्वर्टेड इन टू कायनेटिक एनर्जी. म्हणजे वॉटरची प्रेशर एनर्जी आणि ते डॅममध्ये असताना जी पोटेन्शियल एनर्जी असणार आहे ती पेनस्टॉकमधून नोझलमधून बाहेर पडताना पूर्ण कायनेटिक एनर्जीमध्ये त्याचं कन्व्हर्जन केलं जातं. हेन्स ॲट द आउटलेट ऑफ द नोझल द वॉटर कम्स आउट इन द फॉर्म ऑफ द जेट अँड स्ट्राईक द बकेट्स ऑर व्हेन्स ऑफ द रनर. त्यामुळे इथनं जेटप्रमाणे हे लिक्विड बाहेर पडते वॉटर आणि ते त्याच्या या व्हेनवर स्ट्राईक होतं. स्ट्राईक्स ऑन द रनर. द इम्पॅक्ट ऑफ वॉटर ऑन द बकेट रोटेट द रनर. त्याच्या इम्पॅक्टमुळे काय होतं, हा रनर रोटेट व्हायला सुरुवात होते. द रनर इज माउंटेड ऑन शाफ्ट. हा रनर शाफ्टवर माउंट केलेला असतो. हेन्स मेकॅनिकल एनर्जी इज अवेलेबल ॲट द शाफ्ट विच इज कपल्ड विथ अ जनरेटर. इथं मेकॅनिकल एनर्जी अवेलेबल होते आणि हा शाफ्ट जनरेटरला कनेक्ट केलेला असतो विच कन्वर्ट्स मेकॅनिकल एनर्जी इंटू इलेक्ट्रिकल एनर्जी
अँड प्रोड्युसेस इलेक्ट्रिसिटी. तो जनरेटर इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करतो. आफ्टर परफॉर्मिंग वर्क ऑन द बकेट्स वॉटर इज डिस्चार्ज इन टू द टेल रेस. हे इथं स्ट्राईक झाल्यानंतर इथलं जे वॉटर आहे ते खाली टेल रेसला सोडून दिलं जातं. तर हे सिम्पल वर्किंग आहे. आता ॲनालिटिकल जो पार्ट आहे पेल्टन व्हीलचा तो आता आपण बघणार आहे. त्याला व्हेलॉसिटी ट्रायंगल्स असं म्हणायचं. इम्पॅक्ट ऑफ जेटमध्ये तुम्ही अशा पद्धतीच्या व्हेन्स आणि त्याच्यावर लिक्विड जेट स्ट्राईक झाल्यानंतर कशा पद्धतीनं त्याच्या व्हेलॉसिटी चेंज होतात, इनलेटला कशा पद्धतीच्या, आउटलेटला कशा, त्या तुम्ही पाहिल्या असतील. तर तेच व्हेलॉसिटी ट्रायंगल्स किंवा त्याच केस आपण इथं टर्बाईनमध्ये वापरणार आहे. पेल्टन व्हीलसाठी जेट कुठं स्ट्राईक होते, सेंटरला, म्हणजे जिथं स्प्लिटर आहे तिथं जेट स्ट्राईक होते विथ व्हेलॉसिटी V1. म्हणजे जेटची व्हेलॉसिटी काय असणार आहे, V1 असणार आहे. अल्फा जो अँगल आहे सेंटरला स्ट्राईक होत असल्यामुळं अल्फा अँगल 0 असणार आहे, थिटा 0 असणार आहे. त्यामुळे V1 इज इक्वल टू VW1च असणार आहे. U1 म्हणजे इथली जी व्हेलॉसिटी आहे व्हेनची व्हेलॉसिटी ही U1 असणार आहे. आणि VR1 म्हणजे ॲब्सोल्यूट व्हेलॉसिटी V1 आणि U1 त्यांची रिलेटिव्ह व्हेलॉसिटी म्हणजे VR1 असणार आहे. VW1 म्हणजे व्हेलॉसिटी ऑफ व्हर्ल आणि VF1 इथं 0 असणार आहे म्हणजे व्हेलॉसिटी ऑफ फ्लो. हा अँगल ऑफ डिफ्लेक्शन आहे. हा अँगल आहे फाय म्हणजे व्हेन अँगल आउटलेटचा. आपण प्रत्येक टर्मची मिनिंग आता बघूया. अज्युम करूया आपण V1 म्हणजे काय, ॲब्सोल्यूट व्हेलॉसिटी ऑफ वॉटर ॲट द इनलेट. म्हणजे इनलेटची ॲब्सोल्यूट व्हेलॉसिटी म्हणजे जेटची व्हेलॉसिटी ऑफ वॉटर. व्हेलॉसिटी ऑफ वॉटर, ॲब्सोल्यूट व्हेलॉसिटी ऑफ वॉटर ॲट इनलेट म्हणजे V1. इथून इथपर्यंत तुम्हाला दिसते. त्यानंतर V1 फाइंड कसं करायचं, CV√2GH. CV म्हणजे कोएफिशियंट ऑफ व्हेलॉसिटी इंटू √2 इंटू G म्हणजे ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन अँड H मीन्स हेड अवेलेबल ॲट द इनलेट ऑफ टर्बाईन. हा फॉर्म्युला यूज केला की V1 फाइंड करू शकता तुम्ही आणि ते पुढं वापरू शकता. त्यातलं H म्हणजे नेट हेड ॲक्टिंग ऑन द पेल्टन व्हील इन मीटर. ते H कसं काढायचं, तर HG - HF मग अशी आपण काढली. HG म्हणजे ग्रॉस हेड आणि HF म्हणजे हेड लॉस ड्यू टू फ्रिक्शन. तर हा हेड लॉस कसा काढायचा, हेड लॉस ड्यू टू फ्रिक्शन. तर आपल्याला डार्सी विस्बॅच इक्वेशन माहीत आहे. HF इज इक्वल टू 4FLV² डिवायडेड बाय 2GD स्टार. आता D स्टार का घेतला आहे तो मी पुढं सांगतो. D स्टार म्हणजे डायमीटर ऑफ द पेनस्टॉक. पेनस्टॉकची जी पाईप आहे डॅमकडून आलेली, त्या डॅमकडून आलेल्या पाईपचा डायमीटर म्हणजे D स्टार. आणि बाकी मग हे स्मॉल f म्हणजे माहीतच आहे तुम्हाला. V म्हणजे व्हेलॉसिटी ऑफ वॉटर इन पेनस्टॉक. F म्हणजे कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन ऑफ पेनस्टॉक डिपेंडिंग ऑन टाईप ऑफ मटेरियल ऑफ द पेनस्टॉक. L मीन्स टोटल लेंथ ऑफ पेनस्टॉक. त्यानंतर V2 म्हणजे इकडं की आउटपुटची ॲब्सोल्यूट व्हेलॉसिटी ऑफ वॉटर ॲट द आउटलेट. आता इकडं V1 हीच इकडं जाऊन V2 मध्ये जाते व्हेलॉसिटी ही लाईन. त्यानंतर VR1 म्हणजे रिलेटिव्ह व्हेलॉसिटी ऑफ जेट अँड व्हेन ॲट द इनलेट. रिलेटिव्ह व्हेलॉसिटी ऑफ द जेट अँड व्हेन ॲट द इनलेट. तर ती कशी काढतात, तर हे V1 - U1 म्हणजे असणार VR1. त्यानंतर VR2 म्हणजे रिलेटिव्ह व्हेलॉसिटी ऑफ जेट अँड व्हेन ॲट द आउटलेट. ही बघा इकडं साईडला लाईन येते. त्यानंतर U1 म्हणजे काय असणार आहे, पेरिफेरल व्हेलॉसिटी ऑफ रनर ॲट इनलेट. आणि U2 म्हणजे पेरिफेरल व्हेलॉसिटी ऑफ रनर ॲट आउटलेट. आणि त्या दोन्ही सेमच असतात. म्हणून U1 इज इक्वल टू U2 इज इक्वल टू U म्हणजे पेरिफेरल व्हेलॉसिटी ऑफ रनर विच हॅज द सेम व्हॅल्यू ॲट इनलेट अँड आउटलेट ऑफ द रनर ॲट अ मीन पीच. हे U काढायचं कसं, कोणताही रोटेटिंग एलिमेंट असेल तर व्हेलॉसिटी कशी काढतात, πdn डिवायडेड बाय 60. त्याच्यामधलं D म्हणजे डायमीटर ऑफ रनर आणि N म्हणजे आहे स्पीड ऑफ द रनर इन RPM. त्या रनरचं स्पीड आणि रनरचा डायमीटर. त्यानंतर VW1 म्हणजे व्हेलॉसिटी ऑफ व्हर्ल ॲट द इनलेट आणि VW2 म्हणजे व्हेलॉसिटी ऑफ व्हर्ल ॲट द आउटलेट. आता हे VW1 VW2 काय असते,
आता इथं तुम्ही V2 बघितला, त्याचा अँगल आहे बीटा, हा राईट अँगल ट्रायंगल आहे. इथं समजा 90 डिग्री अँगल आहे, हा झाला राईट अँगल ट्रायंगल एवढा. V2चे 2 कंपोनंट होत आहेत, एक व्हर्टिकल आणि एक हॉरिझॉन्टल. हॉरिझॉन्टल कंपोनंट आहे तो VW2 आणि व्हर्टिकल कंपोनंट आहे त्याला म्हणायचं VF, म्हणजे व्हेलॉसिटी ऑफ फ्लो. तसंच इकडं V1चे 2 कंपोनंट असतात, एक VW1 हॉरिझॉन्टल VW1 आणि व्हर्टिकल VF1. तर इथं VF 0 आहे. V1 हॉरिझॉन्टल असल्यामुळे VF काय झाले 0 झाले. आता VF1 म्हणजे व्हेलॉसिटी ऑफ फ्लो ॲट इनलेट आणि हे VF2 म्हणजे व्हेलॉसिटी ऑफ फ्लो ॲट आउटलेट. त्यानंतर अल्फा म्हणजे गाईड ब्लेड अँगल ॲट इनलेट आणि तो पेल्टन व्हीलसाठी 0 असतो. बीटा म्हणजे गाईड ब्लेड अँगल ॲट आउटलेट, हा बीटा म्हणजे गाईड ब्लेड अँगल ॲट आउटलेट. त्यानंतर थिटा म्हणजे व्हेन अँगल ॲट इनलेट, व्हेनचा अँगल ॲट इनलेट आणि तो असतोय 0 पेल्टन व्हीलसाठी. आणि फाय म्हणजे व्हेन अँगल ॲट द आउटलेट, आउटलेटचा व्हेन अँगल म्हणजे हा इथला अँगल, अँगल ऑफ डिफ्लेक्शन सोडून राहिलेला अँगल त्याला व्हेन अँगल असं म्हणायचं. तर या टर्म्स आपण घेतल्या. तर याच्यावरून आता इनलेट व्हेलॉसिटी ट्रायंगल आता बघूया. हा इनलेट व्हेलॉसिटी ट्रायंगल आहे आणि हा आउटलेट व्हेलॉसिटी ट्रायंगल आहे. तर पहिल्यांदा इनलेट व्हेलॉसिटी ट्रायंगलवरून काय काय मिळते आपल्याला बघू. तर इनलेट व्हेलॉसिटी ट्रायंगलमध्ये जर तुम्ही बघितलं तर अल्फा आणि थिटा या 2 व्हॅल्यू 0 आहेत, कारण वॉटर टेंजन्शियली स्ट्राईक होते. सो V1 इज इक्वल टू VW1, हे V1 इज इक्वल टू VW1 आणि मग VR1 इज इक्वल टू काय येणार V1 मायनस U1, V1 मायनस U1 फ्रॉम आउटलेट व्हेलॉसिटी ट्रायंगल. या ट्रायंगलवरून तुम्हाला काय मिळते तर VR1 हे जे रिलेटिव्ह व्हेलॉसिटी आहे इनलेटची तीच असते आउटलेटची रिलेटिव्ह व्हेलॉसिटी म्हणजे VR2, म्हणजे VR1 इज इक्वल टू VR2. फ्रिक्शनल लॉसेस आर निग्लेक्टेड ऑर व्हेन इज व्हेरी स्मूथ. आता कॉस फाय, तुम्ही जर हा ट्रायंगल बघितला, हा राईट अँगल ट्रायंगल, हे 90 डिग्री आणि हा अँगल फाय आहे. तर कॉस फाय इज इक्वल टू काय येणार, कॉस म्हणजे लगतची बाजू, लगतची बाजू काय U2 प्लस VW2. कॉस फाय काय येणार, लगतची बाजू डिवायडेड बाय कर्ण काय VR2, लगतची बाजू U2 प्लस VW2 डिवायडेड बाय कर्ण VR2, U2 प्लस VW2 डिवायडेड बाय VR2. त्याच्यावरून आपल्याला फाइंड काय करायचं आहे VW2 फाइंड करायचं आहे. तर VW2 काय येईल, VR2 इकडे मल्टिप्लाय होईल, मल्टिप्लाय इज इक्वल टू काय राहील U2 प्लस VW2. मग VW2 काय येईल, हे U2 इकडे जाऊन मायनस होईल, म्हणजे VR2 कॉस फाय मायनस हे U2 म्हणजे VW2. आता हा जो जेट आहे तो स्ट्राईक झाल्यानंतर किती फोर्स ॲक्ट होतोय तो आपल्याला फाइंड करायचा आहे. फोर्स एक्झर्टेड बाय द जेट ऑफ वॉटर इन द डायरेक्शन ऑफ मोशन, म्हणजे एक्स डायरेक्शनमध्ये किती फोर्स ॲक्ट होतोय व्हेनवर तो आपल्याला फाइंड करायचा. फोर्स कसा फाइंड करतो आपण, इम्पल्स मोमेंटम प्रिन्सिपल, म्हणजे Fx इज इक्वल टू m डॉट Vx1 मायनस Vx2. तो m डॉट म्हणजे काय रो ए V1, जेटमधून बाहेर पडणाऱ्या व्हेलॉसिटीचा मास फ्लो रेट, वॉटरचा मास फ्लो रेट म्हणजे रो ए V1, ठीक आहे. आणि Vx1 काय, आता एक्स डायरेक्शनमध्ये या V1चा कंपोनंट घ्यायचे आपल्याला. तर एक्स डायरेक्शनमध्ये इनलेटला V1चा कंपोनंट काय VW1, Vx1 म्हणजे VW1 घेतलं आणि मायनस आता आउटलेटला एक्स कंपोनंट काय आहे V2चा एक्स डायरेक्शनमध्ये VW2, तो कसा असणार आहे इकडं अपोजिट डायरेक्शनमध्ये असणार आहे, त्यामुळे तो मायनस VW2 येणार. म्हणजे इथं मायनस VW2 म्हणून ते मायनस प्लस झाले प्लस VW2, म्हणजे Fx इज इक्वल टू काय आलं रो ए V1 VW1 प्लस VW2. आता V1 इज टेकन इन्स्टेड ऑफ VR1 बिकॉज ऑफ सिरीज ऑफ व्हेन्स असल्यामुळे एम डॉटमध्ये काय घेतले आपण, इथं रिलेटिव्ह व्हेलॉसिटी घ्यायची असते, पण सिरीज ऑफ व्हेन्समध्ये आपण काय घेतो ॲब्सोल्यूट व्हेलॉसिटी घेतो. आणि फॉर पेल्टन व्हील बीटा इज अन ॲक्यूट अँगल, म्हणजे हा जो बीटा असतो तो 90 डिग्रीपेक्षा कमी असतो पेल्टन व्हीलमध्ये, त्यामुळे इथं पॉझिटिव्ह साईन येते. आणि 90 डिग्री असल्यामुळं VW2 इकडं अपोजिट होतोय, म्हणजे निगेटिव्ह एक्स डायरेक्शनमध्ये येतोय,
त्यामुळे इथं मायनस मायनस प्लस होते. बीटा जर 90 डिग्री असेल तर VW2 0 येणार आणि बीटा जर 90पेक्षा जास्त असेल तर ही लाईन इकडे येणार, म्हणजे V2 इकडे येणार, याचा अर्थ VW2 सुद्धा इकडे येणार, म्हणजे त्याची डायरेक्शन इकडे होणार, म्हणजे प्लस डायरेक्शन होणार, म्हणजे इथं मायनस साईन येणार. आता वर्क डन पर सेकंड बाय द जेट ऑर ऑन वर्क डन बाय द जेट ऑन द रनर पर सेकंड, म्हणजेच पॉवर डेव्हलप्ड बाय द रनर. ती काय असते, वर्क डन पर सेकंड इज इक्वल टू फोर्स इन एक्स डायरेक्शन इंटू द व्हेलॉसिटी ऑफ रनर किंवा व्हेलॉसिटी ऑफ व्हील, म्हणजे एफ इंटू यू. तो वर्क डन इज इक्वल टू एफेक्टची व्हॅल्यू आपण फाइंड केली, रो ए V1 इंटू VW1 प्लस VW2 इंटू हे यू. नाव कायनेटिक एनर्जी ऑफ जेट पर सेकंड. ही कायनेटिक एनर्जी आपण काय करतोय, जेट थ्रू सप्लाय करतोय टर्बाईनला. ती कशी काढायची, कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला 1/2 m.V1². तर m. इज इक्वल टू काय असते, रो ए V1 इंटू हे V1², म्हणजे काय होणार 1/2 रो ए V1 इंटू V1² V1³. आता इफिशियन्सी आपण फाइंड करू शकतो, हायड्रॉलिक इफिशियन्सी ऑफ द पेल्टन व्हील. इफिशियन्सी म्हणजे काय असते, आउटपुट डिवायडेड बाय इनपुट. आउटपुट आपल्याला काय मिळते, वर्क डन, आणि इनपुट आपण देतोय कायनेटिक एनर्जी. तो वर्क डन पर सेकंड डिवायडेड बाय कायनेटिक एनर्जी ऑफ द जेट पर सेकंड. तो वर्क डन आपण फाइंड केलं, रो ए V1 इंटू VW1 प्लस VW2 इंटू यू, आणि कायनेटिक एनर्जी डिवायडेड बाय 1/2 इंटू रो ए V1³. आता या रो ए कॅन्सल झालं, हे 2 वर जाणार, हे वर इथं लिहिले, यू इथं जवळ लिहिले, आणि हा ब्रॅकेट VW1 प्लस VW2, आणि एक V1 कॅन्सल होणार, म्हणजे खाली काय राहणार V1². सो ही आहे हायड्रॉलिक इफिशियन्सी ऑफ पेल्टन व्हील. नाव सबस्टिट्युटिंग व्हॅल्यूज ऑफ VW1 अँड VW2 इन द अबोव इक्वेशन. आपण ज्या दोन व्हेलॉसिटी ट्रायंगलवरून VW1 आणि VW2च्या व्हॅल्यू काढलेल्या आहेत त्या आपण इथं आता पुट करूया. तो हायड्रॉलिक इफिशियन्सी काय येणार, 2U, VW1 म्हणजेच V1 असते, प्लस VW2 काय असतं, VR2 cos phi मायनस U2 डिवायडेड बाय V1². बट VR2 इज इक्वल टू VR1 इज इक्वल टू V1 मायनस U1 असते, आणि U म्हणजेच U1 इज इक्वल टू U2 असते. तर त्या जर व्हॅल्यू टाकल्या आपण तर हायड्रॉलिक इफिशियन्सी काय येते, 2U इंटू V1 प्लस VR2च्या जागेवर हे V1 मायनस U इंटू हे कॉस फाय इंटू U2च्या जागेवर U, कारण U1 U2 म्हणजेच U1 डिवायडेड बाय V1². पुढं काय होतं, हायड्रॉलिक इफिशियन्सी इज इक्वल टू रो ए V1 इंटू VW1 प्लस VW2 इंटू यू डिवायडेड बाय 1/2 इंटू रो ए V1³. सो तीच पुढं काय होते, 2U VW1 प्लस VW2 डिवायडेड बाय V1². डबल स्लाइड आली ती. आता पुढं 2U V1 प्लस V1 मायनस U कॉस फाय मायनस U डिवायडेड बाय V1² असं इक्वेशन आलं. 2U V1 तसंच प्लस या कॉस फायनं आतमध्ये मल्टिप्लाय करतो या ब्रॅकेटमध्ये, म्हणजे V1 कॉस फाय मायनस U कॉस फाय मायनस हे U डिवायडेड बाय V1². आता 2U तसंच, या दोन्हीमध्ये V1 कॉमन आहे, कॉमन बाहेर काढलं तर आतमध्ये काय राहील, इथलं 1 प्लस इथलं कॉस फाय मायनस या दोन्हीमध्ये U कॉमन आहे, U मायनस U कॉमन आहे, मायनस U बाहेर काढलं, आतमध्ये काय राहील इथलं 1, आणि मायनस बाहेर काढल्यामुळे इथं प्लस कॉस फाय, हे कॉस फाय शिल्लक राहील डिवायडेड बाय V1². आता असं जर असेल तर काय असतं, V1 मायनस U इंटू आपण काय घेतो 1 प्लस कॉस फाय, आणि हे 2U, तर 2U 1 प्लस कॉस फाय इंटू V1 मायनस U डिवायडेड बाय V1². तो हा जो फॉर्म्युला आहे हा हायड्रॉलिक इफिशियन्सी ऑफ पेल्टन व्हील. आता कंडिशन फॉर मॅक्झिमम इफिशियन्सी. मॅक्झिमम इफिशियन्सी कुठं असेल ती कशी काढायची, तर कशी काढतो आपण, मॅक्झिमा मिनिमा हे मॅथमॅटिक्समधलं प्रिन्सिपल आपण वापरतो. मॅक्झिमा मिनिमा कसा काढतात पॉईंट, तर त्या ज्या क्वांटिटीचं मॅक्झिमम आपल्याला काढायचं आहे त्या क्वांटिटीचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं विथ रिस्पेक्ट टू व्हेरिएबल, आणि ते 0 करायचं इक्वल टू 0. तो हायड्रॉलिक इफिशियन्सी डेरिव्हेटिव्ह ऑफ हायड्रॉलिक इफिशियन्सी विथ रिस्पेक्ट टू U इज इक्वल टू 0 करूया. तो D बाय DU इंटू हायड्रॉलिक इफिशियन्सी 2U
v1 मायनस यू इंटू 1 प्लस कॉस फाय डिवायडेड बाय v1 स्क्वेअर इज इक्वल टू 0 केलं. आता यातलं कॉन्स्टंट काय आहे? हे 1 प्लस कॉस फाय आणि v1 स्क्वेअर कॉन्स्टंट आहे ते बाहेर काढलं. पुढं काय राहिलं? डी बाय डी यू ऑफ 2u v1 मायनस हे 2u परत मल्टिप्लाय केलं आतमध्ये 2u v1 मायनस 2u इंटू यू 2u स्क्वेअर इज इक्वल टू 0. आता हे जे कॉन्स्टंट आहे इकडं आलं, इकडं मल्टिप्लाय झालं की ते पूर्ण 0 होईल. म्हणजे राहील काय? डी बाय डी यू ऑफ 2u v1 मायनस 2u स्क्वेअर. सेपरेट डेरिव्हेटिव्ह घेतलं 2v1 कॉन्स्टंट आहे आणि यूचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू यू 1 मायनस 2 कॉन्स्टंट आहे यू स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 2u 2 इंटू 2 4 होईल u इज इक्वल टू 0. सो 2v1 इज इक्वल टू हे मायनस इकडे आले की प्लस 4u. मग u इज इक्वल टू काय येईल? 4 इकडे डिवाइड होईल 2/4 म्हणजेच 1/2 सो v1/2. u इज इक्वल टू v1/2. इट इज द कंडिशन फॉर मॅक्झिमम इफिशियन्सी. The hydraulic efficiency of Pelton wheel will be maximum when the velocity of wheel is half the velocity of jet of water at the inlet. ठीक आहे, ही आहे कंडिशन फॉर मॅक्झिमम इफिशियन्सी. आता ही कंडिशन त्या इफिशियन्सीच्या फॉर्म्युल्यामध्ये जर आपण पुट केली तर आपल्याला मॅक्झिमम इफिशियन्सी मिळेल. तो हायड्रॉलिक इफिशियन्सीचा फॉर्म्युला आहे eta hydraulic is equal to 2u v1 minus u into 1 plus cos phi divided by v1 square. So 2 into यूच्या जागेवर पुट केलं v1/2 इंटू हे v1 आहे तसंच मायनस यूच्या जागेवर परत v1/2 इंटू 1 प्लस कॉस फाय डिवायडेड बाय हे v1 स्क्वेअर. तो काय येईल? 2 इंटू v1/2 इंटू हे v1 मायनस 1v1 मायनस 1/2 v1 काय येणार? 1/2 v1 म्हणजे v1/2 इंटू 1 प्लस कॉस फाय डिवायडेड बाय हे v1 स्क्वेअर. सो 2ला एक 2 जाईल आणि v1 स्क्वेअरला v1 स्क्वेअर कॅन्सल होईल आणि इथलं एक 2 शिल्लक राहील खाली आणि हे 1 प्लस कॉस फायवर शिल्लक राहील. हायड्रॉलिक इफिशियन्सी मॅक्झिमम हायड्रॉलिक इफिशियन्सी इज 1 प्लस कॉस फाय डिवायडेड बाय 2.
यानंतर आपण डिझाईन अस्पेक्ट्स ऑफ पेल्टन व्हील बघूयात. पेल्टन व्हील डिझाईन करत असताना कोणत्या कोणत्या टर्म्स लागतात त्या इथं आपण बघतोय. पहिली टर्म म्हणजे द व्हेलॉसिटी ऑफ जेट दॅट इज V1 ॲट द इनलेट ऑफ टर्बाईन. म्हणजे नोझलमधून जे वॉटर जेट बाहेर पडते त्याची इनलेटची व्हेलॉसिटी म्हणजे V1. सो V1 कशी फाइंड करायची, तर V1 इज इक्वल टू CV√2GH, वेअर CV इज कॉल्ड ॲज कोएफिशियंट ऑफ व्हेलॉसिटी आणि तो 0.98 किंवा ते 0.99 एवढा घेतात. आणि त्यातलं जे G आहे, स्मॉल g, म्हणजे ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन, ते मीटर पर सेकंड स्क्वेअरमध्ये 9.81 मीटर पर सेकंड स्क्वेअर. आणि H म्हणजे हेड अवेलेबल ॲट द इनलेट ऑफ टर्बाईन, टोटल हेड अवेलेबल ॲट द इनलेट ऑफ टर्बाईन. त्यानंतर दुसरी टर्म आहे द व्हेलॉसिटी ऑफ द व्हील, म्हणजे रनरची व्हेलॉसिटी किंवा व्हीलची व्हेलॉसिटी म्हणजे स्मॉल u. ती कशी फाइंड करायची, तर U इज इक्वल टू psi√2GH, वेअर साय मीन्स स्पीड रेशो. स्पीड रेशो असतो 0.43 to 0.48. दिला असेल तर तो घ्यायचा, दिला नसेल तर याच्यामधली व्हॅल्यू तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये पण G ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन, H टोटल हेड अवेलेबल ॲट द इनलेट ऑफ टर्बाईन. Then the third term is the angle of deflection of jet through bucket is taken as 165 degree. म्हणजे डिफ्लेक्शन अँगल ऑफ बकेट तो 165 डिग्रीच्या आसपास पेल्टन व्हीलमध्ये असतो. ॲव्हरेज 160 ते 170च्या मध्ये घ्यायचा असतो. त्याच्यावर घेतला तर आपल्याला म्हणजे पाहिजे ते रोटेशन मिळत नाही. त्यानंतर पुढची टर्म आहे चौथी, द मीन डायमीटर और पिच डायमीटर D ऑफ द पेल्टन व्हील. मीन डायमीटर किंवा पिच डायमीटर पेल्टन व्हीलचा तो कसा काढायचा, तर पेल्टन व्हीलची व्हेलॉसिटी आपल्याला माहीत आहे, ती आपण psi√2GH त्या फॉर्म्युलामधून काढलेली असते. अजून कोणताही रोटेटिंग एलिमेंट असेल, तर व्हील रोटेटिंग आहे, तर व्हीलची लिनियर व्हेलॉसिटी आपण कशी फाइंड करू शकतो, πdn डिवायडेड बाय 60, म्हणजे R ओमेगा फॉर्म्युला असतो, त्याच्यावरून हा फॉर्म्युला येतो πdn डिवायडेड बाय 60. त्यातलं D म्हणजे पिच डायमीटर ऑफ व्हील, हे D आपण फाइंड करू शकतो. जर U माहीत असेल, N माहीत असेल, D आपण काढू शकतो. त्यानंतर पुढची टर्म आहे जेट रेशो, म्हणजे M, स्मॉल m न दाखवतात. जेट रेशो काय असतो, इट इज द रेशो ऑफ पिच डायमीटर ऑफ व्हील टू द डायमीटर ऑफ जेट, मीन्स कॅपिटल D डिवायडेड बाय स्मॉल d. तर हा 12च्या आसपास असतो. जर दिला नसेल तर 12च्या आसपास आपण घेऊ शकतो, अराउंड 12. देन नंबर ऑफ बकेट्स झेड ऑन द रनर, म्हणजे त्या रनरवर किंवा व्हीलवर किती नंबर ऑफ बकेट्स ठेवायच्या ते कसं फाइंड करायचं, तर झेड इज इक्वल टू इम्पिरिकल रिलेशन आहे 15 प्लस कॅपिटल D डिवायडेड बाय 2 इंटू स्मॉल d. सो झेड म्हणजे नंबर ऑफ बकेट्स ऑन द रनर, कॅपिटल D पिच डायमीटर ऑफ द व्हील अँड स्मॉल d डायमीटर ऑफ जेट. त्यानंतर 7वी टर्म आहे नंबर ऑफ जेट्स. नंबर ऑफ जेट्स किती ठेवायचे, तर ते कसं काढायचं, तर इट इज ऑब्टेन्ड बाय डिवायडिंग द टोटल रेट ऑफ फ्लो थ्रू द टर्बाईन बाय द रेट ऑफ फ्लो ऑफ वॉटर थ्रू सिंगल जेट. म्हणजे टोटल फ्लो कॅपिटल Q डिवायडेड बाय एका जेटचा जो फ्लो आहे तो आपण डिवाइड केला की किती जेट्स लागतील त्या टोटल फ्लोसाठी ते आपण फाइंड करू शकतो. सो नंबर ऑफ जेट्स इज इक्वल टू कॅपिटल Q, दॅट इज टोटल फ्लो थ्रू टर्बाईन डिवायडेड बाय फ्लो थ्रू सिंगल जेट, दॅट इज स्मॉल q. त्यानंतर 8वी टर्म आहे वर्किंग प्रपोर्शन्स ऑफ बकेट. काही इम्पिरिकल रिलेशन्स आहेत. विड्थ ऑफ बकेट 3D टू 5D घेऊ शकता तुम्ही. D म्हणजे डायमीटर ऑफ जेट. त्यानंतर डेप्थ ऑफ बकेट 0.8D टू 1.2D याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. द साईज ऑफ बकेट मीन्स द विड्थ अँड डेप्थ ऑफ द बकेट. बकेटची साईज म्हणजेच त्याची विड्थ आणि डेप्थ. तर हे डिझाईन आस्पेक्ट्स होते
पेल्टन व्हीलचे. आता आपण रिॲक्शन टर्बाईनला सुरुवात करूया. पहिला आपण इम्पल्स टर्बाईन बघितलं. इम्पल्स टर्बाईनमध्ये इनलेटला कायनेटिक एनर्जीचं कन्व्हर्जन होतं पूर्ण. आणि इम्पल्स आणि रिॲक्शन असे 2 टर्बाईनचे मेन टाईप होते. आता रिॲक्शन टर्बाईन आपण बघूया. इम्पल्स टर्बाईनमध्ये आपण पेल्टन व्हील बघितलं. तर रिॲक्शन टर्बाईनमध्ये आपल्याला फ्रान्सिस टर्बाईन आणि कपलान टर्बाईन हे 2 टर्बाईन बघायचे. रिॲक्शन टर्बाईन म्हणजे काय? इन अ रिॲक्शन टर्बाईन water at the inlet of turbine possesses kinetic energy as well as pressure energy. इम्पल्स टर्बाईनमध्ये काय होतं तर इनलेटला फक्त कायनेटिक एनर्जी अवेलेबल असायची. आता या टर्बाईनमध्ये रिॲक्शन टर्बाईनमध्ये इनलेटला कायनेटिक एनर्जी ॲज वेल ॲज प्रेशर एनर्जी अवेलेबल असणार आहे. ॲज वॉटर फ्लोज थ्रू द रनर ए पार्ट ऑफ प्रेशर एनर्जी गोज ऑन चेंजिंग इन टू कायनेटिक एनर्जी. काही प्रेशर एनर्जीचं कायनेटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होतं रनरमधून वॉटर फ्लो होत असताना. थस द वॉटर थ्रू द रनर इज अंडर प्रेशर अँड द रनर कम्प्लिटली एनक्लोज्ड इन अँड एअरटाईट केसिंग. तर रनर म्हणजे आपण जर इम्पल्स टर्बाईनमध्ये बघितलं किंवा पेल्टन व्हीलमध्ये बघितलं तर तिथं जे सगळं वॉटर आहे किंवा जे टर्बाईन ते व्हील होतं ते सगळं ॲटमॉस्फेरिक प्रेशरला ओपन होतं. म्हणजे वॉटरवर ॲटमॉस्फेरिक प्रेशर ॲक्ट होत होतं आणि सगळी एनर्जी कायनेटिक एनर्जीमध्ये त्याचं कन्व्हर्जन होत होतं. पण इथं तसं नाही. इथं वॉटरकडं प्रेशर एनर्जी ॲवेलेबल आहे ऑलरेडी. त्यामुळे वॉटर अंडर प्रेशर असणार आहे. त्यामुळे सगळं जे टर्बाईन आहे ते एअरटाईट केसिंगमध्ये एनक्लोज केलेलं असतं. केसिंग अँड रनर आर ऑलवेज फुल ऑफ वॉटर. केसिंग आणि जे रनर आहे ते ऑलवेज वॉटरनी फुल असते. डिफरंट टाईप्स ऑफ रिॲक्शन टर्बाईन्स आर 4 टाईप्स आहेत. इनवर्ड रॅडियल फ्लो रिॲक्शन टर्बाईन. वॉटर फ्लोज फ्रॉम आउटवर्ड टू इनवर्ड. म्हणजे बाहेरून आतमध्ये जर वॉटर येत असेल रॅडियली तर त्याला इनवर्ड रॅडियल फ्लो रिॲक्शन टर्बाईन म्हणायचं. त्यानंतर दुसरा टाईप आहे आउटवर्ड रॅडियल फ्लो रिॲक्शन टर्बाईन. मीन्स वॉटर फ्लोज फ्रॉम इनवर्ड टू आउटवर्ड. आतून जर बाहेर जात असेल वॉटर त्याला आउटवर्ड रॅडियल फ्लो रिॲक्शन टर्बाईन म्हणायचं. तिसरा टाईप आहे मिक्स्ड फ्लो ऑर फ्रान्सिस टर्बाईन. मीन्स वॉटर एंटर्स रॅडियली बट लिव्ज ॲक्झियली. म्हणजे वॉटरची एंट्री रॅडियली होते आणि ॲक्झियली ते बाहेर पडतं. आणि चौथा टाईप आहे ॲक्झियल फ्लो टर्बाईन. वॉटर एंटर्स अँड लिव्ज ॲक्झियली. म्हणजे वॉटर ॲक्झियलीच एंटर होतं आणि ॲक्झियलीच आउट होतं किंवा लिव्ह होतं. असे 4 टाईप रिॲक्शन टर्बाईनचे आहेत. ॲक्झियल फ्लो टर्बाईनमध्ये 2 टाईप आहेत. एक कपलान टर्बाईन मीन्स रनर ब्लेड्स आर ॲडजस्टेबल असतात कपलान टर्बाईनमध्ये. आणि दुसरं आहे प्रॉप्युलर टर्बाईन म्हणजे रनर ब्लेड्स आर फिक्स्ड. प्रॉप्युलर टर्बाईनमध्ये रनर ब्लेड्स जे आहेत फिक्स्ड असतात. कपलांमध्ये ते ॲडजस्टेबल असतात. आता आपण मेन कंपोनंट्स बघूया रॅडियल फ्लो रिॲक्शन टर्बाईनचे. तर तुम्ही डायग्रॅममध्ये बघू शकता हे केसिंग आहे. स्पायरल केसिंग म्हटले त्याला. बाहेरून जे आहे ते स्पायरल केसिंग. हा जो आहे तो रनर. हा रनर. त्या रनरवर गाईड व्हील आहे आणि त्याच्यावर या व्हेन्स आहेत. आणि हे पेनस्टॉक. इकडून वॉटर एंटर होतं पेनस्टॉककडून. वॉटर एंटर होते ते ॲरो दाखवलेत आणि परत रॅडियली किंवा जे काय असेल इनवर्ड किंवा ॲक्झियल रॅडियल कसं आउट होत असेल त्याप्रमाणे ते बाहेर पडणार वॉटर. त्यातले एक एक पार्ट आता बघूया आपण. पहिलं केसिंग. स्पायरल केसिंग. इन द केस ऑफ रिॲक्शन टर्बाईन केसिंग अँड रनर आर ऑलवेज फुल ऑफ वॉटर. हे ऑलवेज फुल असते वॉटरने केसिंग. द क्रॉस सेक्शन एरिया ऑफ दिस केसिंग डिक्रीजेस युनिफॉर्मली. इकडं क्रॉस सेक्शन एरिया मोठा होता. इकडं तो कमी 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 होत गेला. एंडला पूर्ण कमी झाला. तर द क्रॉस सेक्शन एरिया ऑफ दिस केसिंग डिक्रीजेस युनिफॉर्मली अलॉंग द सर्कम्फरन्स टू कीप द फ्लुइड व्हेलॉसिटी कॉन्स्टंट. असा एरिया कमी का केला आहे तर व्हेलॉसिटी कॉन्स्टंट ठेवायला.
in magnitude along its path towards the guide vane. आणि याचं मटेरियल असते कॉन्क्रीट, कास्ट स्टील और प्लेट स्टील. Then the second element of this casing is guide mechanism or guide blades. म्हणजे हे guide mechanism. It is a stationary circular wheel. हे जे wheel दिसते ते guide mechanism or guide blades. Guide vanes are fixed on guide mechanism between two rings in the form of wheel. The guide vanes allow the water to strike the vanes fixed on the runner without shock at the inlet. आणि त्याचं मटेरियल कास्ट आयर्न असतं. The quantity of water passing through the guide blades depends on the position of the guide vane. Then the third part is this runner. It is a circular wheel on which series of radial curved vanes are fixed. या रनरवर व्हेन्स फिक्स केलेले आहेत. द सरफेस ऑफ द व्हेन्स इज मेड व्हेरी स्मूथ, कारण फ्रिक्शन होऊ नये त्यासाठी त्याचं सरफेस जे आहे स्मूथ असते. द रेडियल कर्ड व्हेन्स आर सो शेप्ड दॅट द वॉटर एंटर्स अँड लिव्ज द रनर विदाउट शॉक. हे पासा केलेला असतो की विदाउट शॉक वॉटर एंटर झालं पाहिजे आणि बाहेरसुद्धा पडलं पाहिजे. आणि त्या रनरचं मटेरियल असते कास्ट स्टील किंवा कास्ट आयरन और स्टेनलेस स्टील. द रनर इज की टू द शाफ्ट. तो जो रनर आहे तो शाफ्टवर माउंट केलेला असतो. त्यानंतर ड्राफ्ट ट्यूब, जी इथं तुम्हाला दिसत नाही, पुढं आपण टर्बाईनचे टाईप बघताना तिथं तुम्हाला ड्राफ्ट ट्यूब मी दाखवतो. किंवा ड्राफ्ट ट्यूब हा सेपरेट पॉईंटसुद्धा पुढं आपण घेतलेला आहे. The pressure at the exit of the runner of reaction turbine is generally less than the atmospheric pressure. म्हणजे एक्झिट, रनरच्या एक्झिटला प्रेशर ॲटमॉस्फेरिक प्रेशरपेक्षा कमी असते. त्यामुळं ते वॉटर डिस्चार्ज करणं अवघड असते, कारण बाहेरचं प्रेशर ॲटमॉस्फेरिक आहे आणि आतमध्ये कमी प्रेशर आहे. वॉटर फ्लो कुठून होणार? हाय प्रेशरकडून लो प्रेशरकडं, आणि आतमधलं प्रेशर लो आहे. त्यामुळे आतलं वॉटर हाय प्रेशरकडं फ्लो करणं शक्य नसल्यामुळं तिथं ड्राफ्ट ट्यूब वापरतात. हेन्स वॉटर ॲट द एक्झिट कॅनॉट बी डायरेक्टली डिस्चार्ज टू द टेल रेन. A tube or pipe of the gradually increasing area is used for discharging water from the exit of the turbine to the tail race. म्हणजे एक ट्यूब इन्क्रीजिंग एरिया, म्हणजे एरिया त्या ट्यूबचा इन्क्रीज होत जातो. सुरुवातीला कमी एरिया असतो केसिंगकडं आणि तो पुढं पुढं जाईल तसा एरिया इन्क्रीज होतो. तर अशी ट्यूब या टर्बाईनच्या एक्झिटला लावलेली असते, जेणेकरून त्याच्यातलं जे वॉटर आहे लो प्रेशरचं ते आपण ॲटमॉस्फिअरला डिस्चार्ज करू शकतो किंवा टेल रेसला ते डिस्चार्ज करू शकतो. दिस ट्यूब ऑफ इन्क्रीजिंग एरिया इज कॉल्ड ॲज ड्राफ्ट ट्यूब. आता पहिला टाईप आपल्याला रिॲक्शन टर्बाईनचा बघायचा आहे, फ्रान्सिस टर्बाईन. फ्रान्सिस टर्बाईन डायग्रॅममध्ये तुम्ही बघू शकता, ही जी आहे ती ड्राफ्ट ट्यूब आहे. त्या डायग्रॅममध्ये बघा रोल केसिंग आहे, रनर व्हेन्स आहेत, गाईड व्हेन्स आहेत, विकेट गेट आहे, मेन शाफ्ट आहे, त्यानंतर ड्राफ्ट ट्यूब आहे, टेल रेस आहे, रोल केसिंग, गाईड ब्लेड्स. इकडं त्याचा टॉप व्ह्यू दाखवला आहे. गाईड व्हील कसं असते बघा, आणि आतमध्ये जे रनर आहे रनरवर व्हेन्स आहे, व्हेन माउंट केलेला आहे आणि तो रनर शाफ्टवर माउंट केलेला आहे. फ्रान्सिस टर्बाईन इज अ मिक्स्ड फ्लो टर्बाईन. वॉटर एंटर्स रेडियली, रेडियली वॉटर आतमध्ये एंटर होते आणि ॲक्झियली ती निघून जाते अँड लिव्ज ॲक्झियली टू द डायरेक्शन ऑफ रोटेशन ऑफ शाफ्ट. It is also a reaction turbine. At the inlet of the turbine, both kinetic as well as pressure energy are available. So this is a reaction turbine. It is generally operated under the medium head and medium flow rate. Medium head, medium flow rate साठी हे turbine वापरतात. It is designed by American engineer J.B. Francis in 1849. Components of Francis turbine.
First is a penstock. Penstock is a large diameter conduit which carries water from dam or reservoir to the turbine house. म्हणजे डॅमपासून टर्बाईनपर्यंत वॉटर आणण्यासाठी जी पाईप असते त्या पाईपला पेनस्टॉक म्हणायचं. सिन्स फ्रान्सिस टर्बाईन रिक्वायर्स लार्ज व्हॉल्यूम ऑफ वॉटर दॅन द पेल्टन व्हील, द साईज ऑफ द पेनस्टॉक इज बिगर इन द केस ऑफ फ्रान्सिस टर्बाईन. टर्बाईनपेक्षा इकडं डिस्चार्ज जास्त लागतोय, त्यामुळं पेनस्टॉकची साईजसुद्धा जास्त असते पेल्टन व्हीलपेक्षा. अँड द मटेरियल ऑफ पेल्टन व्हील मटेरियल ऑफ पेनस्टॉक इज जनरली steel is used. Then second component of this Francis turbine is a scroll casing. This is a scroll casing. Water from the penstock enters into the spiral casing which completely surround the runner. स्पायरल केसिंग मध्ये पहिल्यांदा वॉटरची एंट्री होते आणि रनर त्या केसिंग मध्ये असते. दिस केसिंग इज ऑल्सो नोन ॲज स्क्रोल केसिंग और व्हॉल्यूट केसिंग. The cross-section area of this casing decreases uniformly along the circumference to keep the fluid velocity constant, and the material for this casing is, for low head, concrete casing is used, for medium head, welded rolled steel plate casing is used, and for high head, cast steel is used. And third part is the guide blades. Guide blades गाईड व्हेन्स म्हणजे या गाईड व्हीलवर हे जे ब्लेड्स माउंट केलेत ते गाईड ब्लेड्स. हे सिरीज ऑफ एअरफॉईल सेप्ड. तर सेप कसा आहे बघा, एअरफॉईल सेप्ड व्हेन्स कॉल्ड द गाईड व्हेन्स और विकेट गेट्स आर माउंटेड ऑन द केसिंग. गाईड व्हेन्स आर फिक्स्ड बिटवीन द टू रिंग्स in the form of wheel. However, they can swing about their own axis. The basic purpose of guide vanes is to convert part of pressure energy at its entrance into kinetic energy. गाईड वेन्स कशासाठी आहेत? त्याच्या एंट्रीला जे वॉटर आलेलं आहे त्यातल्या प्रेशर एनर्जीचं कायनेटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्जन करायचं. द क्वांटिटी ऑफ वॉटर पासिंग थ्रू द गाईड वेन्स डिपेंड्स ऑन पोझिशन ऑफ गाईड वेन्स. त्याच्यातून किती वॉटर फ्लो होणार हे त्याच्या पोझिशनवर डिपेंड आहे आणि त्याला गव्हर्निंग केलेलं असते आणि याचं मटेरियल असतं कास्ट स्टील. देन नेक्स्ट component of this turbine is governing mechanism, which is not shown in this figure. The turbine must rotate at constant speed irrespective of the load variation on a generator. म्हणजे कॉन्स्टंट स्पीडला आपल्याला टर्बाईन जर फिरवायचं असेल तर त्याला गव्हर्निंग मेकॅनिझम जोडावं लागतं. द गव्हर्निंग मेकॅनिझम कीप्स द स्पीड ऑफ द टर्बाईन कॉन्स्टंट बाय कंट्रोलिंग द क्वांटिटी ऑफ वॉटर टू द टर्बाईन. ही जी क्वांटिटी आहे आतमध्ये येणारी ती कंट्रोल करून आपण या टर्बाईनचं स्पीड आहे ते कॉन्स्टंट ठेवू शकतो. गाईड ब्लेड्स कॅन मूव्ह ऑन इट्स पिवोट सेंटर्स अँड हेन्स कॅन चेंज द एरिया ऑफ फ्लो. Depending on load fluctuations, the governing mechanism changes the position of guide blades and hence the area of flow so that the turbine rotates with constant speed. म्हणजे गव्हर्निंग मेकॅनिझमचा यूज करून आपण या गाईड ब्लेडची पोझिशन चेंज करू शकतो आणि त्यामुळं एरिया ऑफ फ्लो चेंज होतो आणि टर्बाईनचं स्पीड कॉन्स्टंट आपण ठेवू शकतो. देन द नेक्स्ट कंपोनंट इज रनर. हा जो आतमध्ये आहे तो रनर. The runner of Francis turbine consists of series of curved vanes. या curved vanes series मध्ये जोडलेले असतात. The runner vanes are so shaped that water enters the runner radially at the outer periphery and leaves it axially at the inner periphery. म्हणजे एंट्री होते आणि इकडून बाहेर पडते. Most of the portion of pressure energy is converted into कायनेटिक एनर्जी ॲज वॉटर फ्लोज थ्रू द रनर. इथं जवळजवळ बऱ्याच प्रेशर एनर्जीचं कायनेटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होतं. द ड्रायव्हिंग फोर्स ऑन रनर इज बोथ ड्यू टू इम्पल्स अँड रिॲक्शन. द नंबर ऑफ रनर ब्लेड्स युजली व्हॅरीज बिटवीन 16 to 24. या ज्या व्हेन्स आहेत 16 ते 24 माउंट केलेल्या असतात. द रनर इज की टू द शाफ्ट. शाफ्टवर हा रनर माउंट केलेला असतो
आणि रनरचं मटेरियल काय, कास्ट आयर्न किंवा कास्ट स्टील, समटाइम्स स्टेनलेस स्टील और ब्रॉन्झ इज यूज्ड टू अवॉइड करोजन. And the last part is the draft tube. It is a pipe or passage gradually increasing cross section area towards its outlet end. इकडं क्रॉस सेक्शन एरिया कमी आहे, आउटलेटला क्रॉस सेक्शन एरिया जास्त आहे. इट कनेक्ट द रनर एक्झिट, रनरचं एक्झिट आणि टेल रेस, त्याला त्याच्यामधला कनेक्शन म्हणजे ड्राफ्ट ट्यूब. ॲज द प्रेशर ऑफ रिॲक्शन टर्बाइन डिक्रीजेस कंटिन्युअसली ॲज वॉटर पासेस थ्रू द गाईड व्हेन्स अँड द रनर, it does below atmospheric pressure at the outlet of the runner. The draft tube is used to discharge the water to the tail race by increasing pressure above atmospheric. इथं टर्बाईनमध्ये लो प्रेशर असते ॲटमॉस्फेरिकपेक्षा आणि इकडे ॲटमॉस्फेरिक प्रेशर आहे, त्याच्यापेक्षा जास्त प्रेशर करून करण्यासाठी ड्राफ्ट ट्यूब यूज केलेलं आहे. The draft tube must be submerged below the level of water in the tail race. ही टेल रेसमध्ये सबमर्ज केलेली असते ड्राफ्ट ट्यूब. आणि मटेरियल असते स्टील प्लेट. वॉटर थ्रू द पेनस्टॉक अंडर प्रेशर. वर्किंग ऑफ फ्रान्सिस टर्बाइन. वर्किंग आता बघतोय आपण, कंपोनंट बघितले, आता वर्किंग कसं वर्किंग होतं. वॉटर थ्रू द पेनस्टॉक अंडर प्रेशर एंटर्स द स्पायरल केसिंग which completely surround the runner. वॉटर एंटर होतं पेनस्टॉकमधून या स्क्रोल केसिंगमध्ये, विच इज कम्प्लिटली सराउंड द रनर. फ्रॉम केसिंग वॉटर पासेस थ्रू सिरीज ऑफ गाईड वेन्स. गाईड वेन्समधून वॉटर पास होतं, विच डायरेक्ट द वॉटर टू द रनर ॲट अ प्रॉपर अँगल. या गाईड वेन्स काय करतात तर वॉटरला डायरेक्ट करतात, म्हणजे वॉटरला डिरेक्शन देतात या रनरकडे जायची. द प्रेशर एनर्जी ऑफ वॉटर रिड्युसेस कंटिन्युअसली ॲज इट पासेस ओव्हर द गाईड वेन्स अँड मुव्हिंग वेन्स. इथं प्रेशर एनर्जी कमी होते. द डिफरन्स इन प्रेशर ॲट स्टेशनरी गाईड वेन्स अँड मुव्हिंग रनर इज रिस्पॉन्सिबल फॉर मोशन ऑफ रनर वेन्स. फायनली वॉटर इज डिस्चार्ज टू द टेल रेस थ्रू द ड्राफ्ट ट्यूब. इथं जो प्रेशर डिफरन्स होतोय स्टेशनरी गाईड व्हेन्स आणि मुव्हिंग रनर याच्यामधला, त्यामुळं रनर व्हेन्स रोटेट व्हायला सुरुवात होतात, त्यामुळे शाफ्ट रोटेट होतो. तो पुढं जनरेटरला जोडलेला असतो, तो जनरेटर इलेक्ट्रिसिटी तयार करतो आणि जे वॉटर आहे यूज झालेलं ते या ड्राफ्ट ट्यूबमधून टेल रेसला सोडलं जातं. हे आहे वर्किंग सिम्पल. आता व्हेलॉसिटी ट्रायंगल ऑफ फ्रान्सिस टर्बाइन म्हणजे हे ॲनालिसिस आहे. अशा पद्धतीचा व्हेलॉसिटी ट्रायंगल फ्रान्सिस टर्बाइनसाठी येतो. पेल्टन व्हीलसाठी पण आपण व्हेलॉसिटी ट्रायंगल बघितला. फ्रान्सिस टर्बाइनसाठी तो कसा आहे तर ही एक व्हेन आपण स्टडीसाठी घेऊया. ही एक व्हेन, त्याची ही इनलेट टिप आहे आणि ही आहे आउटलेट टिप. इनलेट टिपला इनलेट ॲब्सोल्यूट व्हेलॉसिटी ऑफ जेट ॲट इनलेट, त्यानंतर ही आहे रिलेटिव्ह व्हेलॉसिटी ऑफ जेट ॲट द इनलेट. आता या ॲब्सोल्यूट व्हेलॉसिटी ही जी आहे U1 ही व्हेलॉसिटी ऑफ व्हेन ॲट इनलेट, आणि U1 आणि V1 यांची रिलेटिव्ह व्हेलॉसिटी म्हणजे VR1, रिलेटिव्ह व्हेलॉसिटी ऑफ जेट ॲट द इनलेट. आणि या V1चे ॲब्सोल्यूट व्हेलॉसिटीचे दोन कंपोनंट, एक हॉरिझॉन्टल कंपोनंट तो व्हेलॉसिटी ऑफ व्हर्ल दॅट इज VW1, आणि दुसरा व्हर्टिकल कंपोनंट दॅट इज व्हेलॉसिटी ऑफ फ्लो VF1. आणि अल्फा आणि थिटा हे दोन अँगल आहे. तसंच आउटलेटला आता इकडचं V1 इकडं आलं की मध्ये जातं आणि इकडचं VR1 मधलं आहे ते इकडं आलं की एंडला येते, खालच्या एंड. सो इकडं V2 म्हणजे ॲब्सोल्यूट व्हेलॉसिटी ऑफ जेट ॲट द आउटलेट आणि U2 म्हणजे व्हेलॉसिटी ऑफ व्हेन ॲट द आउटलेट. त्या दोघांची रिलेटिव्ह व्हेलॉसिटी आहे VR2 म्हणजे रिलेटिव्ह व्हेलॉसिटी ऑफ जेट ॲट द आउटलेट. त्यानंतर V2चे दोन कंपोनंट, एक व्हर्टिकल एक हॉरिझॉन्टल. हा हॉरिझॉन्टल एवढा तो VW2 व्हेलॉसिटी ऑफ व्हर्ल ॲट आउटलेट, आणि हा व्हर्टिकल VF2 दॅट इज व्हेलॉसिटी ऑफ फ्लो ॲट द आउटलेट, आणि इकडचे हाय आणि बीटा अँगल. अशा पद्धतीचा व्हेलॉसिटी ट्रायंगल इथं
थोडा मोठा करून इथं दाखवलेला आहे. हा बीटा अँगल सुद्धा चेंज होऊ शकतो. इथं आता तो 90पेक्षा कमी आहे, तो 90 असू शकतो. 90 असेल तर VW2 0 होणार आणि V2 = VF2 होणार. तो इकडं सुद्धा असू शकतो 90पेक्षा जास्त, म्हणजे VW2 इकडं प्लसमध्ये येणार आणि V2 इकडे येणार, VF2 आहे तिथं राहणार. अशा पद्धतीची डायग्रॅम आहे. त्यानंतर R1 याच्यामध्ये रनरचा डायमीटर आहे आउटसाईड आणि हा इनसाईड. तर आपण आता यामध्ये कोणत्या कोणत्या टर्म यूज केल्यात त्या पहिल्यांदा बघूया. लेट R1 इज अ रेडियस ऑफ द व्हील ॲट द इनलेट ऑफ व्हेन. R1 म्हणजे ते आत्ता मगाशी दाखवलं मी, रेडियस ऑफ व्हील ॲट द इनलेट ऑफ द व्हेन. R2 is the radius of wheel at the outlet of the vane, and omega is angular speed of the wheel. And U1 कसं फाइंड करायचं? ओमेगा R1, R ओमेगा बरोबर. लिनियर व्हेलॉसिटी काय असते? R ओमेगा. व्हीलची लिनियर व्हेलॉसिटी, व्हीलची व्हेलॉसिटी कशी काढतो आपण? U. व्हीलची व्हेलॉसिटी म्हणजे U. ती इनलेटला आहे U1 = ओमेगा R1 आणि U2 = ओमेगा R2, म्हणजे आउटलेटची व्हीलची व्हेलॉसिटी. मास ऑफ वॉटर स्ट्रायकिंग पर सेकंद. एका सेकंदाला किती मास स्ट्राईक होतं या वेनवर, ते कसं काढायचं? तर एम डॉट मीन्स द मास ऑफ वॉटर कमिंग आउट फ्रॉम नोझल पर सेकंद. तर एम डॉट = ρA आणि इनलेटची व्हेलॉसिटी आहे V1, जेटची व्हेलॉसिटी V1, ρA V1, वेअर ρ इज अ डेन्सिटी ऑफ वॉटर, A इज अ एरिया ऑफ जेट. तो एरिया कसा काढायचा? π/4 d² अँड V1 इज अ व्हेलॉसिटी ऑफ द जेट. मोमेंटम ऑफ वॉटर स्ट्रायकिंग द व्हेन्स. मोमेंटम कसं फाइंड करायचं? मोमेंटम ऑफ वॉटर ॲट द इनलेट पर सेकंद. इनलेटचं मोमेंटम कसं? मोमेंटम काय असते? मास फ्लो रेट पर सेकंद काढायचे आहे, त्यामुळे मास फ्लो रेट. मोमेंटम काय असते? मास इंटू व्हेलॉसिटी. मोमेंटम पर सेकंद पाहिजे ॲट द इनलेट, मास फ्लो रेट ॲट इनलेट इंटू व्हेलॉसिटी ऑफ वर्क. सो ρA V1 इंटू VW1. आणि मोमेंटम ऑफ वॉटर ॲट आउटलेट पर सेकंद. आता आउटलेटला कसं आहे बघा, VW2, आता ही डायग्रॅम नाही, मागची डायग्रॅम, त्या डायग्रॅमप्रमाणे मी घेतले. VW2 इकडं त्याची डिरेक्शन होती बरोबर, त्याप्रमाणे इकडं डिरेक्शन म्हणजे मायनसमध्ये येते, मायनस ρA V1 इंटू VW2. त्यानंतर अँग्युलर मोमेंटम. हे झालं लिनियर मोमेंटम. अँग्युलर मोमेंटम काय असते? मोमेंटम ऑफ इनलेट इंटू रेडियस ऑफ इनलेट. अँग्युलर मोमेंटम पर सेकंड ॲट इनलेट = मोमेंटम ऑफ इनलेट इंटू रेडियस ऑफ इनलेट. सो ρA V1 VW1 इंटू रेडियस काय इनलेटची? R1. तसंच अँग्युलर मोमेंटम पर सेकंड ॲट आउटलेट, ते काय असणार? मोमेंटम ॲट आउटलेट इंटू रेडियस ऑफ आउटलेट, मायनस ρA V1 VW2 इंटू आउटलेटची रेडियस R2. त्यानंतर आपण टॉर्क काढू शकतो. टॉर्क एक्झर्टेड बाय द वॉटर ऑन द व्हील. व्हीलवर किती टॉर्क आहे? रोटेटिंग व्हील आहे, तो त्याच्यावर किती टॉर्क एक्झर्ट होतोय तो आपण काढू शकतो. T इज अ रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर मोमेंटम. आता फोर्स आपल्याला माहिती आहे, फोर्सचं प्रिन्सिपल. फोर्स म्हणजे काय असतं? द रेट ऑफ चेंज ऑफ लिनियर मोमेंटम, रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. तसंच टॉर्क असते रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर मोमेंटम. अँग्युलर मोमेंटम आपण इनलेटचा आणि आउटलेटचा काढला आहे. इनलेटमधून आउटलेटचा मोमेंटम मायनस केला की आपल्याला काय मिळेल? द रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर मोमेंटम. सो T = इनिशियल अँग्युलर मोमेंटम पर सेकंद. पर सेकंद आहे म्हणजेच रेट, मायनस फायनल अँग्युलर मोमेंटम पर सेकंद. T = ρA V1 VW1 इंटू R1 मायनस, हे मायनसमध्ये आहे ते ब्रॅकेटमध्ये टाकलं, मायनस ρA V1 VW2 R2. तर हे मायनस मायनस प्लस होईल. ρA V1 दोन्हीमध्ये आहे, कॉमन काढलं आणि इथं काय राहिलं? VW1 R1, हे मायनस मायनस प्लस आणि हे VW2 R2. त्यानंतर वर्क डन पर सेकंद ऑन द व्हील.
वर्क डन कसं काढायचं? वर्क डन पर सेकंद इज इक्वल टू टॉर्क इंटू अँग्युलर व्हेलॉसिटी. फोर्स इंटू लिनियर व्हेलॉसिटी असतं किंवा टॉर्क इंटू अँग्युलर व्हेलॉसिटी. तो वर्क डन पर सेकंद इज इक्वल टू टी ओमेगा. टीची व्हॅल्यू इथं टाकतो मी. वर्क डन पर सेकंद इज इक्वल टू टी आपण फाइंड केले रो ए व्ही वन इंटू व्ही डब्ल्यू वन आर वन प्लस व्ही डब्ल्यू टू आर टू इंटू हे ओमेगा. वर्क डन पर सेकंद इज इक्वल टू रो ए व्ही वन, या ओमेगानं मी आतमध्ये मल्टिप्लाय करतो. व्ही डब्ल्यू वन आर वन ओमेगा प्लस व्ही डब्ल्यू टू आर टू ओमेगा. आता बघा मागं आपण नोटेशन घेताना ते आर वन ओमेगा आणि आर टू ओमेगा त्या व्हॅल्यूसुद्धा काढलेल्या. आर वन ओमेगा म्हणजे काय असतं यू वन आणि आर टू ओमेगा म्हणजे असतं यू टू. तो त्या व्हॅल्यू इथं टाकल्या. तो वर्क डन पर सेकंद इज इक्वल टू रो ए व्ही वन व्ही डब्ल्यू वन त्या जागेवर यू वन प्लस व्ही डब्ल्यू टू इंटू याच्या जागेवर यू टू. तर हे होतं दिस इज द इक्वेशन फॉर वर्क डन पर सेकंद अँड इट इज व्हॅलिड ओनली when beta is less than 90 degree. If the angle beta is an obtuse angle, means beta is greater than 90 degree, then what will happen? Work done per second is equal to rho a v1 vw1 u1 plus sign फक्त चेंज होईल मायनस vw2 u2. बिकॉज vw2 इकडं प्लसमध्ये येणार, तो तिथलं जे मधलं जे मायनस चिन्ह आहे ते आहे असं राहणार. तो असं इक्वेशन येणार. आणि जर बीटा 0 डिग्री असेल तर तो या दोन्हीसाठी आपण इक्वेशन एकत्र असं लिहू शकतो. वर्क डन पर सेकंद इज इक्वल टू रो ए व्ही वन व्ही डब्ल्यू वन यू वन प्लस मायनस व्ही डब्ल्यू टू यू टू. अँड इफ बीटा इज 90 डिग्री हेन्स व्ही डब्ल्यू टू इज 0. सो इक्वेशन इज वर्क डन पर सेकंद इज इक्वल टू रो ए व्ही वन व्ही डब्ल्यू वन यू वन. हे व्ही डब्ल्यू टू 0 होणार, तर एवढंच शिल्लक राहणार. अशा पद्धतीनं वर्क डन आहे फ्रान्सिस टर्बाईनसाठी. आता हायड्रॉलिक इफिशियन्सी. सो हायड्रॉलिक इफिशियन्सी काय असते? हायड्रॉलिक इफिशियन्सी इज इक्वल टू रनर पॉवर डिवायडेड बाय वॉटर पॉवर. म्हणजे रनरच्या तिथं डेव्हलप झालेली पॉवर डिवायडेड बाय आपण सप्लाय केलेली पॉवर. रनरच्या तिथं जी पॉवर आपल्याला मिळते त्याला रनर पॉवर म्हणायचं, आणि आपण जी पॉवर सप्लाय करतोय टर्बाईनसाठी ते आहे वॉटर पॉवर. सो हायड्रॉलिक इफिशियन्सी इज रनर पॉवर काय असते? रो क्यू व्ही डब्ल्यू वन यू वन. तर आपण बीटा इज इक्वल टू 90 डिग्री आहे असं कन्सिडर करून इफिशियन्सी काढूया. रो क्यू म्हणजेच एम डॉट किंवा रो ए व्ही वन म्हणजेच रो ए व्ही वन व्ही डब्ल्यू वन यू वन डिवायडेड बाय वॉटर पॉवर असते गॅमा क्यू एच. गॅमा म्हणजेच रो जी क्यू एच. रो आणि क्यूला रो आणि क्यू गेलं, राहिलं काय? व्ही डब्ल्यू वन यू वन डिवायडेड बाय जी इंटू एच. तो ही आहे हायड्रॉलिक इफिशियन्सी फॉर फ्रान्सिस टर्बाईन. आता डिझाईन प्रपोर्शन्स. फर्स्ट इज फ्लो रेशो, दॅट इज के एफ. फ्लो रेशो मीन्स द रेशो ऑफ फ्लो वेलॉसिटी ॲट द इनलेट, दॅट इज व्ही एफ वन, टू theoretical velocity, that is root 2gh, is called as flow ratio. So its value lies between 0.15 to 0.13. So flow ratio Kf is equal to V upon divided by root 2gh. Second is a speed ratio, that is Ku. Speed ratio is, means what? The ratio of peripheral velocity at the inlet u1 to theoretical velocity root 2gh. Its value lies between 0.6 to 0.9, and Ku is equal to u1 divided by root 2gh. And third is a breadth ratio, that is n. The ratio of the width of the runner B to the outside diameter of the runner D is called as breadth ratio. Its value ranges from 0.1 to 0.4, and breadth ratio small n is equal to capital B divided by capital D. Then total discharge through Francis turbine. Let D1 is the diameter of runner at the inlet. Runner चा inlet चा diameter D1. D2 is the diameter of runner at the outlet. B1 is the width of runner at the inlet, and B2 is the width of runner at the outlet. Then Vf1 is velocity of flow at the inlet. Vf2 is the velocity of flow at the outlet. N is the number of vanes on the runner. T is the thickness of each vane.
Then total discharge through the Francis turbine is given by Q is equal to area at inlet into velocity of flow at inlet. तो इनलेटचा एरिया काय असणार आहे किंवा आउटलेटला सुद्धा डिस्चार्ज सेमच राहणार आहे. जेवढा इनलेटला डिस्चार्ज होणार तोच आउट होणार आहे. त्यामुळे एरिया ऑफ आउटलेट area at outlet into velocity of flow at outlet. So Q is equal to इनलेटचा एरिया काय असणार आहे पेरिफेरल एरिया I d1 b1 into velocity of flow vf1 is equal to आउटलेटचा I d2 b2 into velocity of flow vf2. याच्या आधी आपण पेल्टन व्हील आणि फ्रान्सिस टर्बाईन बघितलं. आता कपलान टर्बाईन बघूया. तिसरं टर्बाईन आहे कपलान टर्बाईन. कपलान टर्बाईन अशा पद्धतीनं दिसतं. स्क्रोल केसिंग आहे, गाईड व्हेन्स आहेत त्याच्या आतमध्ये आणि त्याच्या आतमध्ये रनर आहे. त्याच्यावर रनर व्हेन्स माउंट केलेले असतात आणि रनर या शाफ्टवर माउंट केलेला असतो. आणि इथलं जे वॉटर आहे ते टेल रेसला सोडण्यासाठी ही ड्राफ्ट ट्यूब आहे. अशा पद्धतीचं कपलान टर्बाईन असते. इफ द व्हेन्स ऑन द हब आर ॲडजस्टेबल द टर्बाईन इज नोन ॲज कपलान टर्बाईन. हबवरच्या ज्या व्हेन्स आहेत त्या ॲडजस्टेबल असतील तर त्याला कपलान टर्बाईन म्हणायचं. इट इज ॲन ॲक्झियल फ्लो रिॲक्शन टर्बाईन. मीन्स ॲक्झियली वॉटर एंटर होतं आणि ॲक्झियलीच बाहेर आउट होते. द वॉटर फ्लोज पॅरलल टू द ॲक्सिस ऑफ रोटेशन ऑफ शाफ्ट. हा ॲक्सिस आहे त्याला पॅरलल वॉटर फ्लो होते. इट इज यूज्ड अंडर द लो हेड अँड हाय डिस्चार्ज कंडिशन. लो हेड आणि भरपूर डिस्चार्ज अवेलेबल असेल तर तुम्ही हे टर्बाईन यूज करू शकता. फॉर द ॲक्झियल फ्लो रिॲक्शन टर्बाईन द शाफ्ट ऑफ द टर्बाईन इज व्हर्टिकल. कंपोनंट्स ऑफ कपलान टर्बाईन सेम असतात फ्रान्सिस टर्बाईनसारखे. पहिला आहे पेनस्टॉक. तर मी परत डबल सांगत नाही. पेनस्टॉक म्हणजे लार्ज डायमीटर कंड्यूट आहे किंवा पाईप आहे. रिझर्वायरपासून टर्बाईनपर्यंत वॉटर आणण्यासाठी पेनस्टॉक यूज करतात. सिन्स कपलान टर्बाईन रिक्वायर्स अ लार्ज व्हॉल्यूम ऑफ वॉटर दॅन द पेल्टन व्हील अँड फ्रान्सिस टर्बाईन, द साईज ऑफ द पेनस्टॉक इज बिगर in case of Kaplan turbine, and the material for penstock is generally steel. Then second is this casing. Water from the penstock enters into the spiral scroll casing which completely surround the water. This casing is also known as scroll casing or volute casing, and the cross section area of this casing decreases युनिफॉर्मली अलॉंग द सर्कम्फरन्स टू कीप द फ्लुइड वेलॉसिटी कॉन्स्टंट. तो एरिया जो आहे तो कमी केलेला असतो आउटलेट जसं आउटकडे जाऊ तसं. आणि केसिंगचं मटेरियल फॉर लो हेड कॉन्क्रीट केसिंग, फॉर मिडियम हेड वेल्डेड रोल्ड स्टील प्लेट केसिंग, and for high head cast steel is used. And third component is these guide vanes or guide blades. A series of aerofoil shaped vanes called guide vanes or wicket gates are mounted on the casing. त्यांचं काम काय असते तर वॉटरला डायरेक्शन द्यायची. ठीक आहे, हे तुम्ही आणि गव्हर्निंग त्या गाईड वेन्स ऑपरेट करण्यासाठी गव्हर्निंग असते. टर्बाईनचं स्पीड कॉन्स्टंट ठेवायचं असेल तर जो फ्लो आहे गाईड वेन्समधून जाणारा तो ॲडजस्ट करावा लागतो. त्या गाईड व्हेन्सची पोझिशन ॲडजस्ट करायसाठी गव्हर्निंग मेकॅनिझम यूज केलं जातं. आणि मटेरियल या गाईड व्हेन्सचं कास्ट स्टील. अँड फोर्थ इज हब विथ व्हेन्स ऑर रनर. द लोअर एंड ऑफ द शाफ्ट इज मेड लार्जर विच इज नोन ॲज हब ऑर बॉस. या शाफ्टचा जो खालचा हा जो मोठा पार्ट आहे त्याला बॉस किंवा हब असं म्हणायचं. द व्हेन्स आर फिक्स्ड ऑन द हब अँड हेन्स हब ॲक्ट्स ॲज अ रनर. या हबवर व्हेन्स माउंट केलेले असतात म्हणून हा हब रनरचं काम करतो. पाचवा आहे ड्राफ्ट ट्यूब. इट इज अ पाईप ऑर पॅसेज ऑफ ग्रॅज्युअली इन्क्रीजिंग क्रॉस सेक्शनल एरिया टुवर्ड्स इट्स आउटलेट. It connects the runner exit to the tail race. As the pressure of the reaction turbine decreases continuously as water passes through the guide vanes and the runner, it does below atmospheric pressure at the outlet of the runner.
The draft tube is used to discharge the water to the tail race by increasing the pressure above the atmospheric pressure. The draft tube must be submerged below the level of water in the tail race. Tail race मध्ये submerge केलेले असते. The material is steel plate. Then working of Kaplan turbine. The water from penstock enters the casing and then moves to the guide vanes. Guide vanes कडे move होतं. From the guide vanes, the water turns through a 90 degree and flows axially through the runner. इथं टर्न होते 90 डिग्री मध्ये आणि ते ॲक्झिअली व्हायला सुरुवात होते. प्रेशर एनर्जी इज कन्वर्टेड इनटू मेकॅनिकल एनर्जी ऑफ द रनर and finally water is discharged to the tail race through draft tube. Now the analysis of Kaplan turbine. These are the velocity triangles for Kaplan turbine, same as a Francis turbine. This is velocity of jet at inlet, velocity of vane at inlet u1, relative velocity of jet at inlet vr1, then horizontal component of v1 is vw1, vertical component vf1. Same at outlet velocity triangle, v2 is a velocity of jet at outlet, u2 is a velocity of vane at outlet, vr2 is a relative velocity at outlet, vw2 is a horizontal component of v2 at outlet, and vf2 is a vertical component of v2 at outlet. Here also बीटाच्या 3 व्हॅल्यू असतात. बीटा लेस दॅन 90 डिग्री इज इक्वल टू 90 डिग्री अँड ग्रेटर दॅन 90 डिग्री. Now see work done by the runner. Let r1 is the radius of the wheel at the inlet of vane, r2 is the radius of wheel at the outlet of vane. Omega is angular speed of the wheel. हे आपण फ्रान्सिस टर्बाइन मध्ये बघितलेलंच आहे. तेच परत ॲनालिसिस सेम आहे कपलान आणि फ्रान्सिस टर्बाइन. u1 is omega r1, u2 omega r2. Mass flow rate कसा फाइंड करायचा? m dot the mass of water coming out from the nozzle per second. m dot is rho a v1, where a is the area of jet and area of jet is equal to pi by 4 d square, and v1 is the velocity of jet. Then momentum of water striking the vanes. Momentum of water per second is equal to rho a v1 into vw1, and moment of water at outlet per second is equal to minus rho a v1 into vw2. This is for less than 90 degree, angle beta less than 90 degree. And angular momentum is this momentum into radius of inlet, radius of wheel, momentum at inlet into radius at inlet, that is rho a v1 vw1 into radius r1. And angular momentum per second at outlet is equal to momentum at outlet into radius at outlet, it is minus rho a v1 into vw2 into r2. Then torque exerted by the water on the wheel, T is equal to rate of change of angular momentum. T is equal to initial angular momentum per second minus final angular momentum per second. Rho a v1 into vw1 into r1 minus rho a v1 into vw2 into r2. Rho a v1 common आहे, so rho a v1 into here vw1 r1 minus get plus vw2 r2. Then work done per second on the wheel, work done per second is equal to torque into angular velocity, that is T omega. So value of T is rho a v1 vw1 r1 plus vw2 r2 into this omega. ओमेगा ना आतमध्ये मल्टिप्लाय केलं काय येईल रो ए v1 vw1 r1 ओमेगा प्लस vw2 r2 ओमेगा. So work done per second is equal to rho a v1 vw1 r1 omega means u1, r2 omega means u2. This equation is valid only when beta is less than 90 degree. If the angle beta is an obtuse angle, that is beta greater than 90 degree, then work done per second is equal to rho a v1 vw1 u1 minus vw2 u2. Work done per second is equal to rho a v1 vw1 u1 plus minus vw2 u2. म्हणजे कसाही जरी अँगल आला तर प्लस मायनस घेतलं तर सगळ्याला हे इक्वेशन लागू होतं. तर बीटा जर 90 डिग्री असेल
एक्झॅक्ट 90 डिग्री असेल तर VW2 ही व्हॅल्यू 0 होते, त्यामुळे ही टर्म 0 होणार आणि फक्त हे शिल्लक राहणार. म्हणजे इक्वेशन काय येईल, वर्क डन पर सेकंड इज इक्वल टू रो AV1 इंटू VW1 U1. So this is work done by the runner. Now working proportion same. The discharge through the runner is obtained by Q is equal to pi by 4 d naught square minus dB square into V(1), where d naught is the outer diameter of the runner and dB is the diameter of the hub. V(1) is velocity of flow at the inlet. Then the peripheral velocity at inlet and outlet are equal. It is U1, U2 is equal to pi d naught n divided by 60. The velocity of flow at inlet and outlet are equal. That is V(1) is equal to V(2) is equal to K up into root 2 GH. And the area of flow at the inlet and outlet are also equal. A1 is equal to A2 is equal to pi by 4 d naught square minus dB square. Now नेक्स्ट टर्म आपण बघूया ड्राफ्ट ट्यूब, जे आपण ट्रान्सिस किंवा रिॲक्शन टर्बाईनसाठी गरजेचे असते ड्राफ्ट ट्यूब, त्याच्याविषयी आपण बघूया थेरी. ड्राफ्ट ट्यूब म्हणजे काय, ही जी टर्बाईनच्या एक्झिटपासून टेल रेसपर्यंत ही जी ट्यूब वापरलेली आहे त्याला ड्राफ्ट ट्यूब म्हणायचं. द ड्राफ्ट ट्यूब इज ॲन इंटिग्रल पार्ट ऑफ द रिॲक्शन टर्बाईन. इट इज ॲन एअरटाईट डायव्हर्जिंग कंड्यूट. डायव्हर्जिंग मीन्स इनलेटला स्मॉल डायमीटर किंवा स्मॉल डायमेन्शन्स आणि आउटलेटला डायमेन्शन्स मोठे होत आहेत. So it is an airtight diverging conduit with a cross-sectional area increasing along its length. So one end of this diverging tube is connected to runner exit and the other is located below the tail race level. Functions of the draft tube. First function is to convert negative pressure head of water at runner exit into atmospheric pressure or above the atmospheric pressure. म्हणजे रनरच्या एक्झिटला जे निगेटिव्ह प्रेशर असते ते ॲटमॉस्फेरिक प्रेशरला आणायचं किंवा त्याच्यापेक्षा जास्त प्रेशरला आणायचं काम ड्राफ्ट ट्यूब करते. बाय प्रोव्हाइडिंग ए ड्राफ्ट ट्यूब a turbine can be installed above the tail race without the loss of any head. This helps to make inspection and maintenance of turbine easy. Then next point is the types of draft tube. 4 टाईपच्या ड्राफ्ट ट्यूब असू शकतात. एक कोनिकल ड्राफ्ट ट्यूब, कोन शेप, त्याचा वर डायमीटर आहे सर्क्युलर डायमीटर छोटा आहे, खाली सर्क्युलर आहे डायमीटर मोठा झाला. सेकंड इज अ सिंपल एल्बो ट्यूब, एल्बो शेपची ट्यूब, इनलेटला कमी डायमीटर आउटलेटला जास्त. देन मुडी सेपरेटिंग ट्यूब मीन्स इनलेट एंटर होणार आणि आउटलेट जे आहे ते 2 पार्टमध्ये डिवाइड होते, मुडी सेपरेट होते, तो मुडी सेपरेटिंग ट्यूब. आणि तिसरं आहे ड्राफ्ट ट्यूब विथ सर्क्युलर इनलेट सर्क्युलर आहे आणि आउटलेट रेक्टँग्युलर आहे. अशा पद्धतीची ड्राफ्ट ट्यूब, अशा 4 प्रकारच्या ड्राफ्ट ट्यूब ट्रान्सिस किंवा कपलान टर्बाईनमध्ये यूज केल्या जातात. देन ड्राफ्ट ट्यूब थेरी. ड्राफ्ट ट्यूब दिसते तुम्हाला, टर्बाईन केसिंग आहे, केसिंगच्या एक्झिटला ड्राफ्ट ट्यूब जोडलेली आहे आणि ती खाली टेल रेसमध्ये सबमर्ज केली. तो इनलेट ऑफ द ड्राफ्ट ट्यूब इथं असणार आहे, हे आउटलेट ऑफ ड्राफ्ट ट्यूब, ही टेल रेस आहे. ॲटमॉस्फेरिक प्रेशर त्या टेल रेसच्या वॉटरवर ॲक्ट होतं ही ड्राफ्ट ट्यूब. आता इथं व्हेलॉसिटी याला सेक्शन 2 म्हणूया, याला सेक्शन 3 म्हणूया, कारण सेक्शन 1 टर्बाईनच्या इनलेटचा असणार आहे, टर्बाईनचा एक्झिट आहे, त्यामुळे सेक्शन 2. इथली व्हेलॉसिटी V2 असणार आहे, प्रेशर P2 असणार आहे. इथली व्हेलॉसिटी V3 असणार आहे, प्रेशर P3 असणार आहे. आणि या टेल रेसवर PA ॲटमॉस्फेरिक प्रेशर ॲक्ट होते. हे हेड आहे, हे डिस्टन्स आहे टेल रेसचं ड्राफ्ट ट्यूबपासूनचं. सो बर्नॉलीज थेरम आपण इथं अप्लाय करणार आहे. सो इथलं HS, हे HS म्हणजे व्हर्टिकल हाईट ऑफ ड्राफ्ट ट्यूब अबोव द टेल रेस. टेल रेसच्या वर ट्यूबची हाईट किती आहे तर ती HS आहे. Y म्हणजे डिस्टन्स ऑफ बॉटम ऑफ ड्राफ्ट ट्यूब टू द टेल रेस. Applying Bernoulli's equation to the inlet
and outlet of the tube. So assuming section 3 as a datum line, त्याला आपण datum line मानूया. त्यामुळे इथलं जे Z2 आहे ते HS plus Y असणार. सो बर्नॉलीज थेरम आपल्याला माहित आहे P/ρg plus V²/2g plus Z is equal to 0 किंवा इज इक्वल टू कॉन्स्टंट. दोन पॉईंटला अप्लाय करतोय आपण. सो इकडचं 2 पॉईंटचं P2/ρg प्लस V2²/2g प्लस HS प्लस हे Y बरोबर. Z म्हणजे काय असणार आहे HS प्लस Y इज इक्वल टू इथली टोटल एनर्जी काय असणार आहे P3/ρg प्लस V3²/2g प्लस डेटम इथं 0 असणार आहे 0 प्लस इथनं इथपर्यंत होणारा हेड लॉस दॅट इज HF, वेअर HF इज लॉस ऑफ एनर्जी बिटवीन सेक्शन्स 2 and 3. P3/ρg is atmospheric pressure head plus Y. So P3/ρg is equal to atmospheric pressure head plus KY. PA/ρg plus Y. ते आपण P3च्या जागेवर टाकूया इथं. ते P3च्या जागेवर टाकायचं म्हणजे P2/ρg प्लस V2²/2g प्लस HS प्लस Y इज इक्वल टू P3च्या जागेवर PA/ρg प्लस Y प्लस V3²/2g प्लस HF. आता इकडचं Y आणि इकडचं Y कॅन्सल होईल म्हणजे राहिलं काय P2/ρg प्लस V2²/2g प्लस HS इज इक्वल टू PA/ρg प्लस V3²/2g प्लस HF. सो मला पाहिजे P2 इज इक्वल टू हे सगळं इकडे जाऊन मायनस होणार. सो PA/ρg मायनस HS मायनस V2²/2g प्लस V3²/2g प्लस HF. सो हे जे इक्वेशन आहे हे ड्राफ्ट ट्यूब साठी आपण वापरू शकतो. इथं किती प्रेशर हेड आहे ते कसं काढायचं असं काढायचं. नाव स्पेसिफिक स्पीड म्हणजे काय बघूया. टर्बाईनचं स्पेसिफिक स्पीड NS. स्पेसिफिक स्पीड मीन्स व्हॉट. द स्पेसिफिक स्पीड ऑफ टर्बाईन इज द स्पीड ऑफ जॉमेट्रिकली सिमिलर टर्बाईन. म्हणजे जॉमेट्रिकली सिमिलर टर्बाईनचं स्पीड दॅट वुड डेव्हलप 1 किलोवॅट पॉवर वेन वर्किंग अंडर अ हेड ऑफ 1 मीटर. म्हणजे जे टर्बाईन 1 किलोवॅट पॉवर 1 मीटर हेड असताना डेव्हलप करते अशा टर्बाईनचं स्पीड म्हणजे स्पेसिफिक स्पीड. डेरिवेशन फॉर स्पेसिफिक स्पीड. द ओव्हरऑल इफिशियन्सी ऑफ एनी टर्बाईन इज गिवन बाय. आपल्याला इफिशियन्सी माहित आहे ओव्हरऑल टर्बाईनची शाफ्ट पॉवर डिवायडेड बाय वॉटर पॉवर सप्लाय. शाफ्ट पॉवर आपण P न डिनोट करतो डिवायडेड बाय वॉटर पॉवर गॅमा QH. म्हणजेच यातून P काय येईल इटा नॉट इंटू हे गॅमा QH इकडे मल्टिप्लाय होणार गॅमा QH. म्हणजे आता इटा नॉट कॉन्स्टंट असणार आहे गॅमा कॉन्स्टंट असणार आहे. सो P डायरेक्टली प्रोपोर्शनल टू Q इंटू H. हे पहिले इक्वेशन. लेट D is the diameter of the actual turbine runner, B is the width of the actual turbine blade, N is the speed of the actual turbine, U is the tangential velocity of the turbine wheel, and NS is the specific speed of the turbine. V is the absolute velocity of jet of water. The absolute velocity, tangential velocity and head on the turbine are related as. तर U म्हणजे व्हीलची जी व्हेलॉसिटी आहे किंवा टर्बाईन ब्लेडची जी व्हेलॉसिटी आहे U टर्बाईन व्हीलची व्हेलॉसिटी ती कोणाला प्रोपोर्शनल असणार आहे. म्हणजे जेटची व्हेलॉसिटी जेवढी असेल तेवढं व्हील तसं त्याच प्रोपोर्शनमध्ये व्हील रोटेट होणार म्हणजे U इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू व्ही. आणि व्हेलॉसिटी काय असते √2GH. 2G कॉन्स्टंट आहे म्हणजे V इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू √H. आता V डायरेक्टली प्रोपोर्शनल टू √H म्हणजेच U इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू V आहे म्हणजेच U इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू √H. बट U म्हणजे काय आपल्याला माहित आहे. U काय असते πdn डिवायडेड बाय 60. सो यातलं पाय कॉन्स्टंट आहे 60 कॉन्स्टंट आहे म्हणजेच U इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू D इंटू N. आता पहिल्या आणि दुसऱ्या इक्वेशनवरून पहिलं इक्वेशन काय होतं P डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आणि दुसरं ते U डायरेक्टली प्रोपोर्शनल टू √H. त्याच्यावरून आपण काय लिहू शकतो U
च्या जागेवर रूट एच इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डी एम. म्हणजेच डी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू रूट एच डिवायडेड बाय हे एन. सो द डिस्चार्ज थ्रू द टर्बाइन इज गिवन बाय Q is equal to area into velocity. Area is nothing but B into D. Area is directly proportional to B into D. And pi BD area असतोय, म्हणजेच pi constant आहे, so area is directly proportional to BD. आणि B is directly proportional to D, म्हणजे area is directly proportional to D square. इथं B च्या जागेवर हे D टाकू शकतो, म्हणजे area is directly proportional to D square. आणि velocity is directly proportional to root h. So Q is directly proportional to area d square. Velocity root h म्हणजे d square root h. म्हणजेच Q is directly proportional to, आता d काय आहे, root h by n, हे इथं टाकलं, so root h by n ब्रॅकेट स्क्वेअर इंटू हे root h. तर त्या ब्रॅकेटचा जर स्क्वेअर केला तर रूट एचचा स्क्वेअर h आणि n चा स्क्वेअर n स्क्वेअर इंटू रूट h. आता हे h इंटू रूट एच म्हणजे h रेस टू 1 इंटू h रेस टू 1/2 म्हणजेच काय आलं h रेस टू 3/2 डिवायडेड बाय हे n स्क्वेअर. तर सबस्टिट्युटिंग दिस व्हॅल्यू ऑफ Q इन इक्वेशन 1. पहिलं इक्वेशन काय, पॉवर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू Q इंटू h. सो Q च्या जागेवर टाकलं P इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू h रेस टू 3/2 डिवायडेड बाय n स्क्वेअर इंटू h. So h raised to 3/2 into h raised to 1 म्हणजेच h raised to 5/2 डिवायडेड बाय हे n स्क्वेअर. सो पॉवर, आता हे प्रपोर्शनॅलिटी साईन जर घालवायचं असेल आणि इक्वल आणायचं असेल साईन मला, तर कॉन्स्टंट घ्यावा लागतो. कॉन्स्टंट घेतला मी, P इज इक्वल टू K h raised to 5/2 डिवायडेड बाय n स्क्वेअर. आता डेफिनेशन काय सांगते स्पेसिफिक स्पीडची, तर 1 किलोवॅट पॉवर 1 मीटर हेड असताना जे स्पीड आहे असेल टर्बाईनचं त्याला आपण स्पेसिफिक स्पीड म्हणतो, म्हणजे NS. सो त्या कंडिशन पुट करूया आपण या इक्वेशनमध्ये. सो पॉवर 1 इज इक्वल टू कॉन्स्टंट K आहे तसंच इंटू हेड 1 रेस टू 5/2 डिवायडेड बाय n म्हणजेच स्पेसिफिक स्पीड NS त्याचा स्क्वेअर. सो K इज इक्वल टू हे 1 येतं, हे 1 येते, NS स्क्वेअर इकडे डिवाइड आहे, इकडं वर आले की मल्टिप्लाय होते, म्हणजे K इज इक्वल टू येते NS स्क्वेअर. सो ते NS स्क्वेअर आहे ते पॉवरच्या फॉर्म्युल्यामध्ये परत टाकू, P इज इक्वल टू NS स्क्वेअर इंटू h रेस टू 5/2 डिवायडेड बाय n स्क्वेअर. आपल्याला पाहिजे NS, म्हणजे n स्क्वेअर इकडे मल्टिप्लाय आणि h रेस टू 5/2 इकडे डिवाइड होते. सो NS स्क्वेअर इज इक्वल टू PN स्क्वेअर डिवायडेड बाय h रेस टू 5/2. आता दोन्ही बाजूचं रूट घ्यावं लागेल NS फाइंड करायचं असेल तर. सो रूट घेतलं, सो NS इज इक्वल टू n स्क्वेअरचं रूट n, Pचं रूट P आणि h रेस टू 5 रेस टू 1/2. सो NS इज इक्वल टू n रूट P डिवायडेड बाय याचं 5/2 इंटू 1/2 म्हणजेच 5/4. सो NS स्पेसिफिक स्पीड ऑफ टर्बाइन इज नथिंग बट NS इज इक्वल टू n रूट P डिवायडेड बाय h रेस टू 5/4. हा स्पेसिफिक स्पीडचा टर्बाइनसाठी फॉर्म्युला. आता युनिट क्वांटिटीज टर्बाइनसाठी कोणत्या कोणत्या असतात ते बघूया. पहिली युनिट क्वांटिटी आहे युनिट स्पीड, दॅट इज NU. इट इज डिफाइंड ॲज द स्पीड ऑफ टर्बाइन वर्किंग अंडर युनिट हेड. 1 मीटर हेड असताना जे स्पीड असणार आहे त्या स्पीडला म्हणायचं युनिट स्पीड. सो लेट n इज द स्पीड ऑफ टर्बाइन अंडर हेड h. h is a head under which turbine is working. U is the tangential velocity. Then the tangential velocity, absolute velocity of water and head on the turbine are related as. आपल्याला माहित आहे मगाशी बघितलं, U is directly proportional to V, V is directly proportional to root H, and therefore U is directly proportional to root H. आणि U माहित आहे आपल्याला pi dn divided by 60 असतं. So U is directly proportional to dn. For a given turbine, the diameter d is constant, so n is directly proportional to U. Therefore n is directly proportional to, हे U च्या जागेवर root h टाकू शकतो, so n is directly proportional to root h. n is equal to, हे proportionality sign घालवायसाठी मी K1 constant घेतला, K1 root h. From the definition of unit speed, if h is equal to 1 meter, n is equal to nu. So n च्या जागेवर nu is equal to K1
आणि रूट एच म्हणजेच 1. सो एन यू इज इक्वल टू येणार K1. त्या व्हॅल्यू जर मी इथं टाकल्या तर एन इज इक्वल टू K1 रूट एच. तिथं जर व्हॅल्यू टाकली तर एन इज इक्वल टू येणार एन यू इंटू रूट एच. एन यू इज इक्वल टू काय येईल एन डिवायडेड बाय रूट एच. आपण पुढं हे कशासाठी वापरायचं ते आपण पुढं बघूया. सेकंड युनिट क्वांटिटी आहे युनिट डिस्चार्ज, दॅट इज QU. It is defined as the discharge passing through a turbine which is working under a unit head that is 1 meter. Let H is the head of water on the turbine. Q is the discharge passing through a turbine when the head is H on the turbine. A is the area of flow of water. The discharge passing through a given turbine under the head H is given by Q is the area of flow into velocity of flow. But for a given turbine the area of flow is constant. So Q काय येणार Q is directly proportional to VF, फक्त velocity of flow, area constant आहे. आणि velocity of flow काय असतं √2gh, म्हणजे परत velocity of flow is directly proportional to √h. Therefore Q is directly proportional to √h. So Q is equal to K1 into √h. From the definition of unit discharge, if H is equal to 1 meter, Q is equal to Q. So QU is equal to K1 into 1, sorry K2 into 1. Hence QU is equal to Q divided by √h. Then unit power, that is PU. It is defined as the power developed by turbine which is working under a unit head that is 1 meter. The overall efficiency eta naught is equal to shaft power divided by water power. So eta naught is equal to P divided by gamma QH. P is equal to काय होणार आहे gamma QH इकडे मल्टिप्लाय eta naught into gamma QH. And P is directly proportional to QH, but Q is directly proportional to √h. म्हणजेच P is directly proportional to √h into H. That is P is directly proportional to H raised to 3 by 2. So P is equal to K3 H raised to 3 by 2. From definition, H at H is equal to 1 meter, P is equal to PU. PU is equal to K3 into H raised 1 raised to 3 by 2. म्हणजेच PU is equal to K3. त्यामुळे P is equal to काय येणार परत K3 into H raised to 3 by 2. म्हणजेच P is equal to K3 म्हणजे PU आहे, PU into H raised to 3 by 2. PU is equal to P divided by H raised to 3 by 2. या युनिट क्वांटिटी होत्या. याचा यूज कुठं करायचा या युनिट क्वांटिटीचा ते बघूया. 3 युनिट क्वांटिटी आहेत, युनिट स्पीड, युनिट डिस्चार्ज आणि युनिट पॉवर. If turbine is working under different heads, the behavior of turbine can be easily known from the values of the unit quantities. Let H1, H2 different heads under which a turbine works. N1, N2 are corresponding speeds. Q1, Q2 are corresponding discharge. P1, P2 corresponding power developed by the turbine. From the definition of unit quantities, we get Nu is equal to N1 divided by √H1 is equal to N2 by √H2. QU is equal to Q1 divided by √H1 is equal to Q2 by √H2. PU is equal to P1 by H1 raised to 3 by 2 is equal to P2 raised to P2 divided by H2 raised to 3 by 2. Hence, if the speed, discharge and power developed by the turbine under the head are known, then the using above relations, the speed, discharge and power developed by the same turbine under the different head can be obtained easily. So यासाठी unit quantities use करतात. Now the last term is cavitation of turbines, cavitation in turbines. So cavitation म्हणजे काय टर्बाइन मध्ये? If at any point in the flow the pressure in the liquid is reduced to its vapor pressure, लिक्विडचं प्रेशर जर वेपर प्रेशरला आलं तर the liquid will then boil at that point and bubbles of vapor will form. वेपरचे त्या बबल तयार होतात. As the fluid flow into region of higher pressure, the bubbles of vapor will suddenly condense or collapse. हायर प्रेशर रिजन मध्ये जर त्या बबल्स गेल्या तर त्या तिथं फुटतात, कोलॅप्स होतात.
फुटले काय होतं, दिस ॲक्शन प्रोड्युसेस व्हेरी हाय डायनॅमिक प्रेशर. त्या फुटल्यामुळं त्याचं जे प्रेशर आहे ते ॲडजस्टंट सॉलिड वॉल्सवर जाऊन ते प्रेशर धडकतं. Pressure upon adjacent solid walls, and since the action is continuous and has a high frequency, the material in that zone will be damaged. तर त्याची फ्रिक्वेन्सी जास्त असेल ते बबल फुटण्याची एकाच ठिकाणी, तर ते जे वॉलचं मटेरियल ते डॅमेज होऊ शकतं. टर्बाइन रनर्स अँड पंप इम्पिलर्स आर ऑफन सेव्हरली डॅमेज्ड बाय सच ॲक्शन. म्हणजेच कॅव्हिटेशनमुळं रनर्स किंवा पंप इम्पिलर्स डॅमेज होतात. The process is called as cavitation and the damage is called as cavitation damage. आणि ते रिड्यूस कसं करू शकतो आपण? In order to avoid cavitation, the absolute pressure at all points should be above the vapor pressure. So thank you very much. हायड्रॉलिक टर्बाइन्स जवळजवळ पूर्ण थेरी या व्हिडिओ लेक्चरमध्ये मी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. जर टर्बाईनचे कोणते प्रॉब्लेम्स सोडवून पाहिजे असतील किंवा प्रॉब्लेम्ससुद्धा हवेत असं जर तुमचं मत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा. हे लेक्चर कसं वाटलं ते सुद्धा कमेंट करू शकता. सो थँक्यू व्हेरी मच.